मंत्री, ग्रामीण विकास मंत्री, पाणी पुरवठा मंत्री आणि अध्यक्ष महाराज आपल्या मार्फत सदनाला आश्वासित करू इच्छितो आणि राज्यातील सर्व शेतकऱ्यांना आश्वासित करू इच्छितो की या अधिवेशनातच बोगस बियाण्याच्या संदर्भातला कायदा आणला जाईल आणि एवढा चांगला कायदा आणला जाईल की त्या ठिकाणी शेतकऱ्याचं तर संरक्षण होईलच अध्यक्ष महाराज, पण त्याचबरोबर कसल्याही प्रकारचं बोगस बियाणं विकलं जाणार नाही हा विश्वास आपल्या मार्फत कृषी विभाग या ठिकाणी येतो। एक एक घेऊ ना, एक एक घेऊ। अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न असा, अध्यक्ष महोदय त्यांना द्यायचंच नाही का? अध्यक्ष महोदय, प्रश्न होता राज्यातल्या बियाणाच्या खताच्या किमतीत मोठ्या प्रमाणात वाढ झाल्यामुळे अध्यक्ष महोदय या संदर्भामध्ये माननीय मंत्री महोदय उत्तर देत होते। माझा प्रश्न एवढाच आहे, मी बघतोय त्या ठिकाणी सन्माननीय आमचे वरिष्ठ सदस्य बाळासाहेब थोरात, नाना पाटोलेजी, वडेट्टीवार साहेब एकदम अतिउच्च आवाजातल्या पट्टीमध्ये, खाली बसून सुनील केदार साहेब, त्या ठिकाणी यशोमतीताई, मध्ये मध्ये वर्षाताई आणि मग वेळ मिळाल्यानंतर नितीन राऊत साहेब आणि अशोक चव्हाण साहेब, हे सगळे अचानक उत्तराला उठून बोंबाबोंब सारखं करताय किंवा प्रश्न विचारतायत। अध्यक्ष महोदय, विरोधी पक्षनेत्याचा प्रश्न निपटवा, हे सगळे शांत बसतील, विरोधी पक्षनेत्याचा प्रश्न निपटवा, त्याच्यासाठी हे सगळं चालू आहे। अध्यक्ष महोदय, बाकी काय चालू नाही, प्रश्नाचं उत्तर दिलंय, मंत्री महोदयाने उत्तर दिलं। आशिषजी आपण बसा, आणि म्हणून विरोधी पक्षनेता आशिषजी आपला त्याच्यासाठी हे चालू आहे भांडण। आशिषजी आपण या मुद्द्याची निगडीत प्रश्न विचारा, या विषयाशी निगडीत प्रश्न विचारा। मी खतावर बोलतोय आणि खतावर सबसिडी वाढवली, किमती त्या ठिकाणी स्थिर ठेवल्या, कायदा मंजूर केला, तो मंजूर करण्याचा कायदा ड्राफ्ट सांगितला, तरी यांचं काय चालू आहे, केवळ विरोधी पक्षनेता मीच यासाठी चालू आहे। अध्यक्ष महोदय, बाकी काय चालू आहे? अध्यक्ष महोदय बसा, एक एक। अशोक चव्हाण साहेब, अशोक चव्हाण साहेब बोला। अध्यक्ष महोदय, मला हे समजत नाही, सभागृहामध्ये मंत्री महोदय उपस्थित असताना आशिष शेलार त्यांची वकिली करण्याकरता उभं राहायचं काही कारण नाही। आता मला वाटतं आपण नियमबाह्य काम करतोय इकडे। नाही असं नाही चालणार, आपण सर्व ज्येष्ठ सदस्य आहात, आपण इकडे नियमबाह्य काम करू शकत नाही। त्यांचा हरकतीचा मुद्दा होता, त्यावर मी त्यांना बोलायला दिलं। तुम्हाला एखादा प्रश्न विचारायचा असेल मंत्री महोदयांना तर मी विचारा, नाही तर मी पुढे चाललोय। तुम्ही बसा, बसून घ्या, तुम्ही बसून घ्या। अशोक चव्हाण साहेब बोला, अशोक चव्हाण साहेब बोला, बाकी जणी बसून घ्या। अध्यक्ष महोदय, माझा स्पेसिफिक अध्यक्ष महोदय, अशोक चव्हाण साहेब बोला। अध्यक्ष महोदय, या विषयामध्ये दोन स्पेसिफिक प्रश्न आहेत। मगाशी आपण फेडरल स्ट्रक्चरची या ठिकाणी सभागृहाला आठवण करून दिली, खताची किमती, त्याच्यावर नियंत्रण, सबसिडी हे केंद्राचे विषय जरी असले तर विषय महत्वाचा असा आहे की एखादी सबसिडी दिल्यानंतर किंवा भाव कमी केल्यानंतर राज्यात खताचे भाव कमी होतात का, हा त्यातला मूळ प्रश्न आहे। व्यापारी त्याच्यामध्ये काय लूटमार करतोय का? अध्यक्ष महोदय, मुद्दा केंद्राने किमती नियंत्रित केल्यानंतर किंवा सबसिडी दिल्यानंतर राज्यातल्या खताच्या किमती कमी झाल्या पाहिजे, त्या अनुषंगाने हा त्यातला मूळ प्रश्न आहे। त्याच्यावर काहीच उत्तर देत नाही। म्हणजे केंद्राने कमी केलं असेल किंवा सबसिडी दिली असेल तर मग हे किमती का कमी झाल्या नाहीत, हा त्यातला मुद्दा आहे। हा दुसरा अध्यक्ष महोदय प्रश्न माझा असा आहे की आपण बोगस बियाण्यासंदर्भात अनेक सदस्यांनी या ठिकाणी तीव्रता व्यक्त केलेली आहे, त्याच्यावर काही उत्तर अध्यक्ष महोदय समाजाकडे मिळत नाही। आमचं म्हणणं एवढंच आहे की अशा बोगस बियाणे विकणाऱ्यांच्यावर प्रोटेक्शन देण्याची काहीच गरज नाही। ज्यांनी हे केलं असेल, पहिल्यांदा गुन्हे दाखल झालेत का? आणि नुसतं गुन्हे दाखल विषय नाहीये, कन्व्हिक्शन किती झालं, नुसतं गुन्हे दाखल करणं हा महत्वाचा विषय नाही। कागदावर गुन्हे दाखल होता, नंतर ते कालांतराने हे सगळे क्लोज केले जातात। आमचं म्हणणं एवढंच आहे की गुन्हे दाखल झाले असतील तर कन्व्हिक्शनचा रेट किती आहे, किती लोकांना सह झालेली आहे, याचं स्पेसिफिक उत्तर द्यावं मंत्री महोदय। अध्यक्ष महाराज, सन्माननीय अशोकराव चव्हाण साहेबांनी काही स्पेसिफिक प्रश्न या ठिकाणी उपस्थित केले। त्यातला पहिला स्पेसिफिक प्रश्न पुन्हा एकदा तोच त्यांनी उपस्थित केला की ज्यावेळेस आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये खताचे भाव उतरतात त्यावेळेस या ठिकाणी राज्यामध्ये खताचे भाव का उतरत नाही।
अध्यक्ष महाराज, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये ज्यावेळेस खताचे भाव वाढले जातात त्यावेळेस सुद्धा सबसिडी केंद्र सरकार वाढीव देतं का? नाही, असं डिस्टर्ब करू नका. नाही, बरोबर नाही, हे बरोबर नाही. मंत्री महोदय आपण बोला. अध्यक्ष महाराज, मी उत्तर देतोय आपल्याला. अध्यक्ष महाराज, आता पहिल्या प्रश्नाचं उत्तर मी दिलं. अध्यक्ष महाराज, या ठिकाणी म्हणून भाव कुठल्याही खताचे वाढलेले नाहीत, स्थिर आहेत. एक. अध्यक्ष महाराज, दुसरं यांनी सांगितलं की बी बियाण्याच्या संदर्भामध्ये बोगस बियाणे केले जातात, किती कारवाया केल्या जातात, काय याच्यात तरतुदी आहेत, किती कन्व्हेक्शन रेट आहे. अध्यक्ष महाराज, बोगस बियाण्याच्या संदर्भात आपल्या राज्यामध्ये 1966चा कायदा आहे, त्याच्यानंतर कायदा नाही आला. बीटी कॉटनचा कायदा आला. अध्यक्ष महाराज, बीटी कॉटनचा कायदा आला म्हणून बीटी कॉटनच्या कापसाच्या बियाण्यामध्ये या ठिकाणी कधीही फसवणूक झालेली नाही, असा कायदा आल्याने 5-10% झाला असेल. पण अध्यक्ष महाराज, आज ह्या सरकारने भूमिका घेतली आहे की असे बोगस बियाणे, ज्या बोगस बियाण्यामुळे सरकार या शेतकऱ्याचं नुकसान होतंय, ते नुकसान झालं नाही पाहिजे म्हणून या ठिकाणी याच अधिवेशनामध्ये कायदा आणायचा निर्णय केलाय. त्याचं सुद्धा स्वागत यांनी केलं पाहिजे. अध्यक्ष महाराज, माझी अपेक्षा एवढीच आहे, कायदा ज्यावेळेस आणतोय तो मंत्री महोदय, त्यांचा स्पेसिफिक प्रश्न आहे, या संदर्भात किती केसेस दाखल केल्या गेल्या आहेत आणि किती कन्व्हिक्शन झाले आहेत, या 2 स्पेसिफिक प्रश्नांचं आपण उत्तर द्या. अध्यक्ष महाराज, यामध्ये आपल्या माहितीसाठी सांगतो की अधिक दराने बियाणे विक्री केलेल्या कंपन्याच्या संदर्भात तुलसी सीड कबड्डी नावाची एक सीड आहे, त्या संदर्भामध्ये त्याचं वान आहे. सीड वर्क इंटरनॅशनल आहे, US 7067 त्याचं वान आहे. हरा अग्री बायोटेक त्याचा वान पंगा आहे. नाथ बायोजिन त्याचं वान संकेत आहे. वरील कंपन्यांच्या निर्धारित दरापेक्षा जास्त दराने कापूस बियाणे, कापसाचं सांगतो, कापूस बियाण्याची विक्री केल्याबद्दल त्यांना कारणे दाखवा नोटीस या ठिकाणी पाठवलेली. त्यांचे परवाने रद्द करण्यात का येऊ नयेत याबाबतच्या सुद्धा नोटीस गेलेल्या आहेत. आणि जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांना सुद्धा जिल्ह्यातील बियाणे विक्री करण्याच्या संदर्भामध्ये विक्री वाढीव दराने करत असतील, बोगस बियाण्याच्या संदर्भात असतील तर प्रत्येक राज्याच्या विजिलन्स पासून, विभागीय विजिलन्स पासून, जिल्ह्याच्या विजिलन्स पासून तालुक्यापर्यंत या ठिकाणी प्रत्येक तालुक्याला एक विजिलन्स ऑफिसर आहे. अध्यक्ष महाराज, हे खरं आहे की एवढं सगळं असून सुद्धा बोगस बियाणं या राज्यामध्ये विकलं जातं, शेतकऱ्याची फसवणूक केली जाते. या मताशी मी सहमत आहे. म्हणूनच अध्यक्ष महाराज, या ठिकाणी या सदनात पहिल्यांदा शेतकऱ्याच्या बाजूने अशी फसवणूक होऊ नये म्हणून अशा बोगस बियाण्याच्या संदर्भामध्ये कायदा येत असेल तर त्याचं सुद्धा स्वागत केलं पाहिजे. कन्व्हिक्शन रेट किती आहे, किती केसेस झाल्या, हे अध्यक्ष महाराज मी पटलावर ठेवतो. आणि पटलावर नाही तर मी या ठिकाणी सदनाला आणि सन्माननीय सदस्य चव्हाण साहेबांनाही आश्वासित करू इच्छितो की माझा कृषी विभागाच्या संदर्भातल्या प्रस्तावावर ज्यावेळेस उत्तर आहे त्या उत्तरामध्ये मी आपल्याला किती गुन्हे या ठिकाणी दाखल झाले, त्या संबंधित किती कारवाया झाल्या, किती दुकानाचे परवाने निलंबित केले गेले, किती ना अटक झाली, या सर्व गोष्टी. पण अध्यक्ष महाराज, पहिला कायदा 1966 असा आहे की यामध्ये पहिल्यांदा गुन्हा केला तर त्याला 500 रुपये दंड आहे, तेच गुन्हा दुसऱ्यांदा केला तर त्याला 1000 रुपये दंड आहे, त्याच्यानंतर गुन्हा दाखल केला तर परवाना रद्द करायचा आहे. अध्यक्ष महाराज, या तुटपुंजा 1966च्या कायद्याने शेतकऱ्याच्या बोगस बियाण्याच्या बाबतीतले संरक्षण होऊ शकत नाही म्हणून या ठिकाणी कायदा आणण्याचा निर्णय केलेला आहे. ठीक आहे, पटोले साहेब बोला. अध्यक्ष महाराज, आपला धन्यवादच, कारण मला खूप वेळानंतर आपण संधी दिली. अध्यक्ष महाराज, हा प्रश्न आपण वाचला तर राज्यात बियाणाच्या व खताच्या किमतीत मोठ्या प्रमाणात वाढ झाल्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडल्याचे निदर्शन आले, खरे आहे का? दुसरा प्रश्न आहे, असल्यास बहुतांश बँका शेतकऱ्यांना कर्ज देत नसल्यामुळे त्यांना खाजगी सावकाराकडे कर्ज घेऊन अथवा दागिने विकून पेरणी करण्याची वेळ शेतकऱ्यांना येत आहे का, हे खरे आहे का? आपण पाहिलं अध्यक्ष महाराज, आपण हा प्रश्न वाचला, हे खरे नाही, हे खरे नाही. मी अध्यक्ष महाराज या ठिकाणी सदनाच्या लक्षात आणून देतो, मंत्री महोदय तर आता तिकडे गेल्याबरोबरच बदललेत, त्याच्यामुळे त्यांचं मला बोलायचंच नाही. अध्यक्ष महाराज,
अजून अनेक बँकांनी कर्ज वाटप केलेलं नाही. तुम्हाला अजून कर्ज वाटप झालं नाही. त्याच्यामध्ये नाबार्डनी जे काही आता नियम बदलवलेले आहेत, मी प्रश्नावरच येतो. नाबार्डनी जे काही नियम बदलवले त्यांनी एमएस बँकेने जे काही आता जिल्हा बँकांवर जे बंधन आणलेलं आहे, निर्देश दिलेले आहेत, त्याच्यामुळे बँकांना पैसेच मिळत नाही आणि कॉपरेटिव्ह बँकांना, नॅशनलाइज बँका तर कर्जच देत नाही शेतकऱ्याला दारातच उभं ठेवत नाही, अशी परिस्थिती आहे. आणि आपण सांगितलं की शेतकऱ्यांना कर्ज वाटप झालेलं आहे, म्हणजे याच्या प्रश्नामध्ये म्हणजे वाटप झालेलं असं तुमचा अर्थ आहे. मग उत्तरच लेखी अध्यक्ष महाराज हे म्हणजे सरकार चुकीचं देत असेल तर शेतकऱ्यांच्या जखमावर मीठ सोडताय का सरकार? अध्यक्ष महाराज, याच्यामध्ये मला काही कुठल्या राजकारणात पडायचं नाही अध्यक्ष महाराज, पण सरकारने ज्या पद्धतीने हे उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे हे सरकारच गंभीर नाही अध्यक्ष महाराज. मग त्या बियाणाच्या याच्यामध्ये जो भ्रष्टाचार झाला, ज्या टीमा मंत्र्याच्या नावाने फिरतात आणि त्या उघडकीस आलेल्या आहेत अध्यक्ष महाराज, त्यांच्यावर कुठली कारवाई झाली नाही. उत्तर घेऊया आपण. म्हणून मला अध्यक्ष महाराज आता कर्ज वाटप ते सांगावं की आम्हाला नाही करता येणार, आम्हाला यांना पाठीशी टाकायचं. मंत्री महोदय. अध्यक्ष महाराज, सन्माननीय पटोले साहेबांनी या ठिकाणी शेतकऱ्यांना किती कर्ज वाटप झालं आणि शेतकऱ्यांना कर्ज वाटपच झालं नाही असा त्यांनी प्रश्न उपस्थित केला. त्यांच्याकडे जर एखाद्या जिल्ह्याचं, एखाद्या तालुक्याचं, एखाद्या शेतकऱ्याचं स्पेसिफिक काही प्रकरण असेल तर त्याबाबतही चौकशी करता येईल. पण अध्यक्ष महाराज, मी याचं अतिशय स्पेसिफिक उत्तर देतो. नाबार्ड मार्फत 2023-24 साठी तयार करण्यात आलेल्या, मी आपल्या सगळ्या राज्याचं सांगतो, पुन्हा बीडवर राज्याचं सांगतो, बीडचंही सांगतो. तुम्हाला बीडचंच ऐकायचं आणि बीडचं ऐकून महाराष्ट्राचं समाधान होत असेल तर मला काही अडचण नाही, मी बीडचं सुद्धा सांगू शकतो. अध्यक्ष महाराज, खरीप 2021 मध्ये या राज्यात 20,217 कोटी रुपये या ठिकाणी कर्ज वाटप झालं. खरीप 2022 मध्ये 24,959 कोटी रुपयाचं कर्ज वाटप झालं. अध्यक्ष महाराज, आजही खरीप संपलेला नाहीये. खरीपाचा कर्जाची वाटपाची शेवटची तारीख ही 31 जुलै अध्यक्ष महाराज. पण आजच्या तारखेपर्यंत 28,226 कोटी रुपयाचं कर्ज या ठिकाणी या राज्यातल्या शेतकऱ्याला वाटप केलं गेलेलं आहे अध्यक्ष महाराज. एवढंच नाही तर या ठिकाणी खरीप पीक कर्ज वाटपाचा लक्षांक जो दिला गेलेला आहे, जिल्हा मध्यवर्ती बँकला वार्षिक लक्षांक दिला गेलेला आहे 24,862. कर्ज वाटप लक्षांक झाला 17,403. शेतकऱ्याची संख्या 26 लाख. खरीप पीक कर्ज वाटप जिल्हा मध्यवर्ती बँकेचं 15,656. कर्ज वाटपाचे प्रमाण 90%. कर्ज शेतकऱ्याची संख्या 21 लाख आणि शेतकऱ्याची संख्या 82 लाख. व्यापारी, खाजगी व लघु वित्त बँका यांनी जे वार्षिक लक्षांक त्यांच्याकडे होता तो 46,171. कर्ज वाटप झालं 32,320. शेतकरी संख्या या ठिकाणी जवळजवळ 24 लाखामध्ये. खरीप पीक कर्ज 12,570. कर्ज वाटपाचे प्रमाण 39%. कर्जदार शेतकऱ्याची संख्या 9.59 लक्ष आणि शेतकऱ्याचं एकूण टक्केवारीत प्रमाण 40%. अध्यक्ष महाराज, बोला मंत्री महोदय, बोला. नेमकं काय पाहिजे अध्यक्ष महाराज विचारा. बोला आपण उत्तर द्या. अध्यक्ष महाराज, म्हणून वार्षिक लक्षांक ज्या काही बँकेला दिला गेला होता तो 71,033. कर्ज वाटप 49,723. शेतकऱ्याची संख्या 50 लाख. मी सांगतोय की मागच्या दोन्ही वर्षापेक्षा या वर्षी 28,226 कोटी रुपयाचं कर्ज वाटप केलं गेलेलं आहे खरीप मध्ये, जे मागच्या 2 वर्षापेक्षा जास्त आहे. अध्यक्ष महाराज, आज या ठिकाणी प्रश्नाचं समाधान झालं असल्यामुळं अध्यक्ष महाराज, शेतकऱ्यांचं बाबतीत संवेदनशील नाही
दोन्ही विरोधी पक्ष हे स्पष्टपणाने दिसतात अध्यक्ष महाराज. समाधान झाल्यानंतर सुद्धा सभात्याग करायचा म्हणजे शेतकऱ्याच्या माथ्यावरचं लोणी खाणं हे अध्यक्ष महाराज या ठिकाणी यांनी जे प्रश्न उपस्थित करतील शेतकऱ्यांच्या बाबतीत अध्यक्ष महाराज सरकार म्हणून उत्तर द्यायला आम्ही तयार आहेत आणि हे सरकार शेतकऱ्याच्या मागे खंबीरपणाने एवढं सांगतो अध्यक्ष महाराज. तर मी थोडीशी अधिकची भर घालतो. समोरच्या सन्माननीय सदस्यांनी जो प्रश्न उपस्थित केला होता खताच्या बद्दल, मी या उत्तराच्या माध्यमातून संपूर्ण माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, केंद्र सरकारने यंदा खताच्या किमती मर्यादित राहाव्यात त्याकरता 1,30,000 कोटी रुपयाची सबसिडी दिलेली आहे. 1,30,000 कोटी. अध्यक्ष महोदय, मगाशी अशोकराव चव्हाण साहेबांनी विचारलं, कृषी विभागाने राज्यात बियाणे संदर्भात अनेक ठिकाणी कार्यवाही त्या ठिकाणी चालू आहे. 164 मेट्रिक टन साठा बियाणाचा जप्त केलेला आहे. 22 पोलीस केसेस दाखल झालेले आहेत. 20 विक्रेत्यांचे परवाने रद्द केलेले आहेत. 105 विक्रेत्यांचे परवाने निलंबित करण्यात आलेले आहेत आणि खताच्या संदर्भात गुण नियंत्रण विभागाने 190 टन साठा जप्त केलेला आहे. या अनुषंगाने 13 पोलीस केसेस दाखल केलेले आहेत. 52 विक्रेत्यांचे परवाने रद्द करण्यात आलेले आहेत. 210 विक्रेत्यांचे परवाने निलंबित करण्यात आलेले आहेत. अध्यक्ष महोदय, या उपर मागच्या कॅबिनेटला मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली जी बैठक झाली त्यामध्ये कृषी मंत्री, महसूल मंत्री, ग्रामविकास मंत्री, पाणी पुरवठा मंत्री अशी एक कमिटी केलेली आहे. कारण मागचे जे कायदे त्याच्यामध्ये जर काही खतामध्ये गडबड केली, शेतकऱ्यांचं नुकसान केलं, बियाणं बोगस आलं तर त्यांना शिक्षा ही जेवढी कठीणात कठीण व्हायला पाहिजे तशी नाहीये. त्याकरता ही कमिटी केली आणि म्हणूनच मगाशी कृषी मंत्र्यांनी सांगितलं की ह्या अधिवेशन संपायच्या आत एवढा कडक कायदा आणला जाईल की बोगस खत किंवा बोगस बियाणं विकणाऱ्यांच्यावर पूर्णपणे नियंत्रण आणण्याचं काम हे राज्य सरकार करतंय. हा विश्वास मी शेतकऱ्यांना देऊ इच्छितो. प्रश्न क्रमांक 3. अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 65,212. लक्षवेधीच्या वेळेला बोला. अध्यक्ष महोदय, आपल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, राज्यामध्ये लंपी रोगाच्या प्रादुर्भावामुळे मृत झालेल्या जनावरांच्या संदर्भामध्ये सरकारनं जे उत्तर दिलेलं आहे त्याच्याशी मी पूर्णपणे सहमत नाही आहे आणि आपल्या माध्यमातून मी सरकारला आणि मंत्री महोदयांना काही स्पेसिफिक प्रश्न विचारू इच्छितो की आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये जवळपास 39,654 तर लातूर जिल्ह्यामध्ये 644 जनावरांचा मृत्यू झालेला आहे आणि महाराष्ट्राचा आकडा हा सरकारकडे असेल पण लातूर जिल्ह्यामध्ये 367 पशुपालकांना त्याची मदत प्राप्त झालेली आहे पण अजूनही 277 पशुपालकांना ती मदत प्राप्त झालेली नाही आहे. त्यामुळं मंत्री महोदयांना माझा पहिला प्रश्न आहे की पशुपालक जो या प्रादुर्भावामुळे त्रस्त आहे तर त्याला अधिवेशन संपण्या अगोदर या 277 लातूरमधल्या आणि महाराष्ट्रातल्या ज्या उर्वरित पशुपालकांना जी मदत मिळायची ती मिळणार का, हा माझा पहिला प्रश्न आहे. हा प्रादुर्भाव रोखण्यासाठी महाराष्ट्रामध्ये आपल्या विभागाअंतर्गत लसीकरण सुरू आहे का आणि लसीकरण सुरू असल्यास कोणती लस राज्य सरकार किंवा पशु संवर्धन विभागाअंतर्गत देण्यात येते. आणि तिसरा प्रश्न माझा असा आहे की 2020 साली लंपी रोगाचा प्रादुर्भाव आपल्या देशामध्ये राज्यामध्ये आपल्याला जाणवला. केंद्रानं देखील याच्यामध्ये काही शिफारशी केलेल्या आहेत आणि या शिफारशी करत असताना अशा रोगामुळं जे जनावरं दगावत आहेत, आता धन जे शेतकऱ्यांचं आहे तर त्याचाही विमा उतरवण्याची गरज आता आपल्या पुढं उद्भवलेली आहे आणि म्हणून माझी अशी विनंती आहे किंवा मागणी आहे की जसं पीक विमा आपण उतरवतो तसं पशूंचा देखील विमा काही योजनांअंतर्गत तो उतरवला जातो पण सरसकट तो उतरवला जात नाही. म्हणून राज्य सरकार या लंपी रोगाच्या प्रादुर्भावामुळे जे पशुपालक अडचणीत आलेले आहेत त्यांना आधार देण्यासाठी हा पशु विमा उतरवण्याचा काही निर्णय आपण जाहीर करणार का. त्यामुळे हे 3 प्रश्न आहेत
पहिला प्रश्न अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून की अधिवेशन संपण्या अगोदर जी मदत पशुपालकांना मिळायची ती मिळणार का? लसीकरण सुरू आहे का? आणि सुरू असल्यास कोणती लस सरकार पशूंसाठी देतंय आणि पशुचा विमा उतरवणार कसे? 3 प्रश्न अध्यक्ष मंत्री महोदय महोदय. सरकारला आपल्या माध्यमातून आहेत. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य अमितजींनी उपस्थित केलेला आहे त्यामध्ये खरं तर लातूर जिल्ह्यामध्ये एकूण 644 पशुधनाचा मृत्यू झाला आणि 414 शेतकऱ्यांना आतापर्यंत मदत करण्यात आलेली आहे. उर्वरित मदत जी आहे ज्या शेतकऱ्यांची राहिलेली आहे ती मला वाटतं ह्या अधिवेशन संपण्यापूर्वी आपण जे म्हटलं ती देण्यात येईल. त्याच्यामध्ये कार्यवाही सुरू आहे. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे केंद्र सरकारच्या ज्या गाईडलाईन्स होत्या त्याच्या पलीकडे जाऊन आपण सुरुवातीलाच उपाययोजना केल्यामुळे 100% लसीकरण आपण राज्यात करू शकलो. त्याचा प्रभावित क्षेत्राच्या फक्त 5 किलोमीटर भोवती लसीकरण करा अशा सूचना होत्या, परंतु आपण 100% केल्यामुळे आपल्या राज्याचा मृत्यूदर आपण पशुधनाचा कमी ठेवू शकलो. आतापर्यंत अध्यक्ष महोदय यामध्ये जी आकडेवारी आहे त्यात एकूण 39,654 पशुधनाचा मृत्यू झाला आणि 37,528 आपण शेतकऱ्यांना त्यामध्ये मदत केलेली आहे. उर्वरित संपूर्ण मदत साधारणतः पैसे उपलब्ध आहेत, ती टप्प्याटप्प्याने तशी अहवाल येतात ती आपण द्यायची कार्यवाही करतोय. पण शक्यतो आपण अधिवेशनापूर्वीच ती देण्याच्या संदर्भात 100% कार्यवाही करू. आता पुन्हा लंपीचा प्रादुर्भाव काही ठिकाणी थोडा दिसत होता म्हणून आता दुसरं लसीकरण आपण आता राज्यामध्ये ऑलरेडी सुरू केलेलं आहे. ते सुद्धा एक साधारण महिनाभरामध्ये 100% लसीकरण ते सुद्धा पूर्ण होईल. आणि त्यामुळे आणि एनडीआरएफच्या नॉर्म्सप्रमाणे आपण जी आता रक्कम देतोय हे आपलं एकमेव राज्य अध्यक्ष महोदय की अशा प्रकारे पशुधनाला मृत्यू झाल्यानंतर शेतकऱ्याला मदत करण्याचं. आणि त्यामुळे त्याच्यामध्ये केवळ लसीकरण मोफत केलंय. मृत पावलेल्या पशुधनाला मदत, शेतकऱ्याला मदत केली आपण. आणि त्याबरोबर याचा औषधोपचाराचा खर्च जो होता तो त्या काळामध्ये शेतकऱ्याला लागणारा तो सुद्धा राज्य सरकारने 100% मोफत केलेला आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय लसीकरणाच्या बाबतीमध्ये आता भारत सरकारशी आपला आता सामंजस्य करार झाला आहे. पुण्यामध्ये जी आपली प्रयोगशाळा होती एक नवीन लॅब विकसित केलेली आहे आणि आता संपूर्ण राज्याबरोबरच देशाला या संदर्भातलं लसीची निर्मिती करून 100% लस पुरवठा करण्याचं काम आपलं राज्य सरकार करणार आहे हे आपल्याला या निमित्तानं अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून सभागृहाला सांगू इच्छितो. नाना एक अध्यक्ष महाराज, या लंपी रोगाचा प्रादुर्भाव 5-6 वर्षापूर्वी देखील आला होता आणि त्यावेळेला सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये या रोगाची लागण झाली होती. आता यावर्षी दुसऱ्यांदा हा प्रादुर्भाव आलाय आणि त्यामुळे याही वेळेला जनावरांची मोठ्या प्रमाणामध्ये मृत्यू पावले. आता पुन्हा हा रोग येऊ नये यासाठी शासन काय उपाययोजना करणार आहे आणि त्याच्या संबंधी काही धोरण शासनाने ठरवलं पाहिजे. कारण 5-6 वर्षापूर्वी आला होता, पुन्हा आला तर आता पुन्हा येऊ नये यासाठी एक धोरणात्मक निर्णय घेतला पाहिजे. त्याच्या संबंधी काही उपाययोजना केली पाहिजे हा एक प्रश्न. आणि दुसरा प्रश्न आहे की पशु वैद्यकीय डॉक्टर जे आहेत त्याची संख्या खूप कमी आहे. अनेक ठिकाणी दवाखाने आहे परंतु डॉक्टर नाही. त्यामुळे आपण किती जनावरांच्या मागे किती डॉक्टर असले पाहिजे असं काही धोरण ठरलं का? आणि ठरलं असेल तर तेवढे डॉक्टर आहे का? अध्यक्ष महोदय, हा जो प्रादुर्भाव लंपी आजाराच्या संदर्भातला तो आता बऱ्यापैकी अध्यक्ष महोदय आटोक्यात आलेला आहे अशी आणि त्याचा पुन्हा मी सुरतर म्हटलं की पुन्हा एकदा त्याचे काही ठिकाणी आपल्याला त्याची लागण झालेली दिसते. आणि म्हणून आता दुसऱ्या टप्प्यामध्ये सुद्धा भारत सरकारच्या गाईडलाईन्स प्रमाणे आपण पुन्हा लसीकरण सुरू केलंय. त्यामुळे हा निश्चितपणे लंपी आजार आटोक्यात आल्याशिवाय येईल याच्याबद्दल शासनाला पूर्ण खात्री आहे. आपण जो लसीकरणाच्या ज्या बाबतीमध्ये विचारत गोट पॉक्स लस आपण दिलेली आहे आणि अध्यक्ष महोदय
याच्यामध्ये तो दुसरा डोस सुद्धा आपण त्याचाच देतो. एक तर भारत सरकारची एक लॅब आहे, एक 2 कंपन्यांचा आपण वॅक्सिन घेतोय आणि त्या वॅक्सिन खरेदीचा दर हा भारत सरकारनेच निश्चित केलेला आहे. त्यामुळे राज्य सरकारला याच्यात काही वेगळं निविदा प्रक्रिया राबवण्याची गरज नाही. भारत सरकारच्या दराप्रमाणेच ते उपलब्ध होतात. अध्यक्ष महोदय, यामध्ये या लसीकरणाचं या मृत्यू पावलेल्या पशुधनाला जे अनुदान आपण दिलंय त्याची मुदत आता आपण वाढवून आता ह्या वर्षी सुद्धा ते अनुदान देण्याची प्रक्रिया सुरू राहील. तर असं काही नाही की गेल्या वर्षी दिलं आणि यावर्षी मिळणार नाही. अध्यक्ष महोदय, पशुधन विकास जे पशुवैद्यकीय जे आमचे डॉक्टर्स आहेत त्याच्यामध्ये जी कमतरता होती तर आता या नवीन भरतीमध्ये गेल्या आठवड्यातच ही संपूर्ण प्रक्रिया जवळजवळ पूर्ण होत आली. ऑनलाईन परीक्षा झाल्यात. मला अध्यक्ष महोदय 1 महिनाभरामध्ये संपूर्ण डॉक्टरची भरती प्रक्रिया पूर्ण करून ज्या भागामध्ये त्याची कमतरता आहे त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय ती डॉक्टर्स देण्याची व्यवस्था पण करतो. अध्यक्ष महाराज, याच्यामध्ये नाही दिलं त्यांनी उत्तर दिलं. लवकरात लवकर भरू. हा ते सांगावं. ते ठरले आता त्याप्रमाणे डॉक्टरची नेमणूक करता येईल ना. ते धोरण देखील ठरवण्याची आवश्यकता आहे. माणसाच्या मागे किती डॉक्टर असावे लोकसंख्येच्या हे ठरलंय, परंतु जनावरांचं ठरलेलं नाही. आणि ठरलं असेल तर ते सांगावं. आणि अध्यक्ष महोदय, सन्मान्य नानांचा मुद्दा बरोबर आहे. अध्यक्ष महोदय, यामध्ये खरं म्हणजे डोंगरी भागामध्ये प्रति 3000 पशुधनामागे अध्यक्ष महोदय एक डॉक्टर आणि बिगर डोंगरी भागामध्ये 5000 पशुधनामागे एक डॉक्टर अशा प्रकारचं सध्याचा रेशो आहे. पण अध्यक्ष महोदय, या निमित्तानं राज्यामध्ये सरकारी आणि खाजगी हे दोन्ही या क्षेत्रामध्ये काम करणारे डॉक्टर्स आहेत याची संख्या जी काय ती अपुरी असल्यामुळेच आपण आता जी नवीन भरती प्रक्रिया राबवलेली आहे साधारण अध्यक्ष महोदय महिनाभरात ती पूर्ण करून हा सगळा रेशो जो आपण या ठिकाणी दिलेला आहे तो अध्यक्ष महोदय आपण त्या संदर्भात आपण आवश्यक ती कारवाई करतो. अध्यक्ष महाराज, माझा एकच वेळ कमी असल्यामुळे आपण हे जी मदत देतोय या लंपी रोगामध्ये मृत झालेल्या आहे याच्यामध्ये म्हशीला 30,000, बैलाला 25,000 आणि वासराला 16,000. अध्यक्ष महाराज, ह्या किमती फार अपुऱ्या आहेत आणि त्याच्यामुळे वन विभागाने ज्या पद्धतीने किमती दिलेल्या आहेत त्या पद्धतीनं आपल्या विभागाच्या माध्यमातून लंपी रोगामध्ये मृत पावलेल्या जनावरांना आपण मदत देणार, त्या पद्धतीने वाढवून देणार आहेत का? आज माझा स्पेसिफिक प्रश्न. मंत्री महोदय, एक मिनिट, त्यांनी लक्षवेधी मांडली, त्यांचा एक महत्वाचा प्रश्न तो एकच. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय, माझा एक उत्तर शेवटचं राहिलंय ते म्हणजे विमा, पशूंचा विमा उतरवण्यासाठी किमान अहवाल मागून तरी त्याच्यावर काही पावलं आपण उचलावेत अशी मागणी आहे. अध्यक्ष महोदय, जी मदत वाढवून देण्यासंदर्भात जी सन्मान्य सदस्य नाना पटोले साहेबांनी मागणी केली, अध्यक्ष महोदय निश्चितपणे त्या बाबतीमध्ये सरकार विचार करील. अध्यक्ष महोदय, आणि विमा देण्यासंदर्भात जो मुद्दा आहे तो प्रस्ताव 100% शेतकऱ्यांच्या पशुधनाचा विमा उतरवण्याबद्दल सरकार सकारात्मक आहे. प्रश्नोत्तराचा तास संपलेला आहे. आपण सिनियर सदस्य आहात. आपण सिनियर सदस्य आहात. अशा प्रकारे अध्यक्षांवर हेतवारोप करणं योग्य नाही आहे. असं योग्य नाही आहे. अशा प्रकारे अरे बाबा सगळेच करतात असं आहे. असं कुठलंही नाही आहे. असं योग्य नाही. असं योग्य नाही. असं योग्य नाही. अरे आपण सिनियर आहात, आपण असं वागणं योग्य नाही आहे. नाही असेल तर आपल्याला आपण जाऊन भेटा ना. असं काही असं होत नाही. सगळ्यांचेच हात वर असतात. हे बरोबर नाही. असं बरोबर नाही. नाही बसून घ्या. उपमुख्यमंत्री बोलतायत. हे बरोबर नाही. उपमुख्यमंत्री बोलतायत, आपण बसून घ्या. त्यांना बोलू दे. उपमुख्यमंत्र्यांना बोलू दे. भास्करराव जाधव हे जे काही या ठिकाणी बोलले आहेत तसे रेकॉर्डवर ते नाही आहे, पण ते राहणे योग्य नाही आहे. ते सिनियर सदस्य आहेत. एका वेळी 100 लोकांचे हात वर असतात. अनेक लोक प्रत्येक प्रश्नात हात वर करतात. म्हणून प्रत्येक वेळी सगळ्यांना बोलायला देता येतं असं नाही आहे. ज्यांची प्रश्न असतात त्यांना प्राधान्य मिळतं. त्यामुळे असं काही ठरवून भास्कर जाधवांना बोलू देऊ नये अशा प्रकारचा
कोणाचा हेतू असण्याचं कारण नाही आहे आणि अशा प्रकारचा हेतुआरोप अध्यक्षांवर करणं देखील योग्य नाही आहे. ते सिनियर सदस्य आहेत, माझी त्यांनाही विनंती आहे की त्यांनी असा हेतुआरोप करू नये. अशा प्रकारे मला असं वाटतं हेतुआरोप करणं योग्य नाही आहे. आणि ते थोडे अनेक वेळा जास्त चिडतात. आपण जेव्हा चिडतो त्यावेळेस अनेक वेळा आपल्या तोंडून असे शब्द निघतात भास्करराव, हे योग्य नाही आहे. तुम्ही सिनियर आहात त्याच्यामुळे मला असं वाटतं की अशी भूमिका बिलकुल मांडू नका, ही चुकीची भूमिका आहे. असं आहे की सन्मान्य बोलायला नाही दिलं तर परत निषेध कराल. बोला. उपमुख्यमंत्री महोदय, आपण माझ्या भावना समजू शकलात आणि आपल्यामध्ये जे वाक्चातुर्य आहे त्याला तोंड नाहीये, हे आपण एकमेकाला अनेक वर्ष ओळखतोय. तुमच्याही लक्षात आलं की मी बोलायला कालच अध्यक्षांनी सांगितलं की आपण फक्त बटन दाबा, आपला नंबर येईल. त्याच्यानंतर मी त्यांना इशारा केला, ते देतो देतो बोलले. अध्यक्ष महोदय, मी एक गोष्ट तुमच्या लक्षात आणून देतो की गेल्या वर्षी एका वेळेला 8-8, 10-10 लक्षवेधी लागायच्या. लक्षवेधीचा स्कोप काय हे आपल्यालाही माहिती आहे, तुम्हालाही माहिती आहे. लक्षवेधी कोणत्या डेफिनिशन मध्ये बसते हे तुम्हालाही माहिती आहे, तुम्हालाही माहिती आहे. मी अध्यक्षांच्याकडे 4-4, 6-6 वेळेला जाऊन अनेक वेळेला ही सार्वजनिक हिताची लक्षवेधी आणि लक्षवेधीचे नियम निकष याच्यामध्ये बसणाऱ्या लक्षवेधी कशा, ऍडमिट झालेल्या लक्षवेधीतल्या 2 तरी माझ्या लक्षवेधी लावा, असं अनेक वेळा मी गेलो. आपण म्हणतात तसं मी जात नाही असं नाही, वैयक्तिक त्यांचं माझं काही वाकडं नाही. मी त्यांच्याकडे अनेक वेळा जातो, चहा पिऊन येतो, काही जरी चुकीचं झालं असेल तर कानावर घालतो. त्यांची कारकीर्द अधिक उज्ज्वल कशी होईल या दृष्टीनं माझा वेडावाकडा जो काय अनुभव आहे तोही मी त्यांच्याजवळ कथन करतो. विचारा, व्यक्तिगत माझं भांडण काही नाही. मी राष्ट्रवादीचा अध्यक्ष असताना त्यांच्या प्रचारामध्ये मीच गेलो होतो. पण मला वाटतं तुम्ही खाजगीत काहीतरी सांगून ठेवलंय काय, मला काय माहित नाही. ते जर सांगून ठेवलं असेल तर एकदा मला तुम्हीच घेऊन चला, मला एकदा तुम्हीच घेऊन चला आणि हा विषय संपवून टाका. सन्मान्य महोदय, माझ्या आता लक्षात आलं याच्या पाठीमागचं कारण काय आहे. तुम्ही त्यांना केवळ चहा पिऊ प्यायला देताय, तुम्ही त्यांना केक खाऊ घालत नाही आहे. आज त्यांना गोड केक एखादी खाऊ घाला आणि त्यांचं जे काही म्हणणं आहे ते नंतर समजून घ्या. आणि भास्करराव, असं काही नाही, सगळ्यांना इथे पार्टिसिपेट करायची संधी आहे. कमी अधिक असेल तर आपण ते अध्यक्ष लक्षात घालतील. नाही, आता राहू दे. सन्मान्य सदस्य भास्कर जाधव, बसा बसा, असं नाही चालला. बसा बसा बसा. अहो पण माझं होऊ दे, असं काय करता. सन्मान्य सदस्य भास्कर जाधव साहेबांनी माझ्या कारकिर्दीबद्दल त्यांना चिंता आहेत, मी अप्रिशिएट करतो, धन्यवाद सांगतो त्यांना. परंतु बटन दाबल्यानंतर तुमचं नाव इकडे येतं, पण बटन दाबल्यानंतर प्रश्नोत्तराचा तास वाढला जात नाही, याची आपण दखल घ्यावी. 1. नंबर 2, मी आपल्याला निश्चित संधी दिली असती, परंतु प्रश्नोत्तराचा तास संपलेला म्हणून आपल्याला संधी देता आली नाही. आणि मी आपल्याला पुढच्या 1 तासात गेल्या अधिवेशनात तुमच्या स्वतःच्या किती लक्षवेधी लागल्या आणि किती वेळा तुम्हाला बोलायला संधी दिली, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आणि हरकतीचे मुद्दे तुम्ही जेवढे मांडले आहेत ते मला वाटत नाही कुठच्याही सदस्यांनी मांडले असतील. त्यामुळे आपण असा हेतुआरोप करणं, मला वाटतं हे सभागृहाचा अवमान आहे. त्यामुळे मी ते रेकॉर्डवरनं काढतोय. चला पुढे. तारांकित प्रश्नाबाबतची अधिक माहिती सभागृहाच्या पटलावर ठेवणे. माननीय सरकार मंत्री. बोला. अध्यक्ष महाराज, मंत्री महोदय, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन होऊ दे. पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन. अध्यक्ष महाराज, कालपासून वरुण राजानं माझ्या मतदारसंघातनी हुलफुल करून टाकली, ढगफुटी झाली. अध्यक्ष महाराज, 5 घंट्याच्या पावसानं पूर्ण मूर्तीवर मतदारसंघ 32 मध्ये आकार मारला. अध्यक्ष महाराज, माझ्या अकोला तालुक्यातील 2 जिल्हा परिषद सर्कलमध्ये दाळंबी, कोळंबी, मोजरी आणि मूर्तीवर मध्ये कासवी, खरबढोरे, लसनापूर, पायटांगी, दातवी आणि बाटसकडी तालुक्यात पिंपळगाव, चांबारे, निदा, बैरखेड, डाकली, खेरडा भागाई, पारा भवानी, पिंपळगाव, चांबारे हे सगळे गाव पाण्याखाली आलेले आहेत. काल रातपासून सारे लोक आपलं जीव मुठीत घेऊन बसलेले आहे. पाऊस जर थांबला नाही तर एनडीआरएफची टीम बोलावं लागते, अशी परिस्थिती आज माझ्या मतदारसंघातली आहे. प्रशासनाचे मूर्तीवरचे तहसीलदार बोबळे मॅडम आणि एसडीओ अपार साहेब रात्री 2 वाजतापासून काम करून राहिले. बार्शी टाकडीचे तहसीलदार हे रात्रपासून काम करून राहिले. पण अकोला तालुक्यातले तहसीलदार यांना मी सकाळी 6 वाजतापासून फोन केला. अध्यक्ष महाराज,
त्यांनी सांगितलं की प्राथमिक अंदाज येऊ द्या. लोक मरून राहिले, घरं डुबून राहिले, पळून राहिले, ढोरं वाहून चालले. त्याच्यामुळे त्या तहसीलदार गेले नसल्यामुळे 11 वाजेपर्यंत त्या गावात पोहोचले नसल्यामुळे गावकऱ्यांनी नॅशनल हायवे नंबर 53 मुंबई कलकत्ता अडवला अध्यक्ष महाराज. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे पिंपळगाव चांबारेचं वेस्टियरची भिंत फुटली. जर आज पाऊस नाही थांबला तर किती लोकांचे जीव जाईल हे सांगता येत नाही. आणि हे तहसीलदार शासनाला बदनाम करण्याचं काम करून राहिले. मतदारसंघात 3 तहसीलदार आहे पण 2 तहसीलदार रात्री 2 वाजता अजून काम करून राहिले. पण हा पाटील, सुनील पाटील नावाचा अकोल्याचा तहसीलदार हा मतदारसंघात गेला नाही. त्यामुळे लोक चिडले अध्यक्ष महाराज. आणि या तहसीलदारावर कारवाई झाली पाहिजे अध्यक्ष महाराज. आणि लोकांना दिलासा दिला पाहिजे. मदती सन्माननीय हरीश पिंपळे साहेबांनी जो मुद्दा मांडलेला आहे, आता लगेच माहिती घेतली जाईल. आणि जर तहसीलदार 2 तिथे गेल्यात आणि 3ऱ्या तहसीलदाराने हलगर्जीपणा केला असेल तर त्यांच्यावर कारवाई केली जाईल. मदत तर केलीच जाईल, लगेच मदत पाठवली जाईल. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सेनगाव, जिल्हा हिंगोली तालुक्यात पीक कर्ज देण्यासाठी बँकेकडून जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असल्याबद्दल या विषयावरील श्री तानाजी मुटकुळे विधानसभा सदस्य यांचा तारांकित प्रश्न क्रमांक 33,576 24 डिसेंबर 21 रोजी अनुपूरक प्रश्नोत्तराच्या वेळी दिलेल्या आश्वासनानुसार माहिती मी सभागृहाच्या पटलावर ठेवतो. अधिक माहिती सभागृहाच्या पटलावर ठेवण्यात आली. कागदपत्रे सभागृहाच्या पटलावर ठेवणे माननीय पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री. माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र जीवन प्राधिकरण अधिनियम 1976च्या कलम 61(1) अन्वये महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांचे सन 2017-18 व 2018-19 या वर्षाचे वार्षिक प्राशनिक अहवाल, लेखे आणि लेखापरीक्षण अहवाल सभागृहासमोर ठेवतो. सदर विधानसभेच्या पटलावर ठेवण्यास झालेल्या विलंबाची कारणे सोबत जोडलेली आहे. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आले. सदर अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येतील. स्थगन प्रस्ताव. सूचनेतील विषय श्री विजय विडेट्टीवार विधानसभा सदस्य यांनी मांडलेली सदन प्रस्ताव. चंद्रपूर जिल्ह्यात वाघाच्या हल्ल्यात 4 दिवसात 4 जणांचा मृत्यू झाल्याबाबत सूचनेतील विषय स्थगन प्रस्तावाच्या निकषात बसणार नाही, तरी विषयाचे गांभीर्य लक्षात घेता शासनाने निवेदन करावे असे निर्देश देऊन मी सूचनेस दालनात अनुमती नाकारित आहे. उर्वरित स्थगन प्रस्ताव मी दालनात नाकारलेले आहेत. इथे माननीय अध्यक्ष महोदय, इथे वनमंत्री सुद्धा आहेत. आता वनमंत्री महोदयांच्या वाघवाढीसाठी त्यांचा प्रयत्न स्वाभाविक आहे. निसर्गाचं समतोल राखण्याचं काम ते करत असतील. पण मानवी हल्ले हे प्रचंड मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. या वाघांनी 4 दिवसात, काल परवाच्या दिवशी, काल पण सगळी यंत्रणा कामाला लागली, पकडल्या गेल्याची माहिती आज मला मिळाली. अध्यक्ष महोदय, हे वन्यजीव आणि मानव हे संघर्ष आता इतका शिगेला गेलेला आहे की लोकांना आता वाघ नको अशी परिस्थिती झाली. इतके वाघ वाढले कारण वाघाला लागणारा अधिवास हा कमी पडत चाललाय. काही प्रमाणामध्ये ट्रान्सप्लांट केलंय पण आपण प्रयत्न केला नाही असं नाही. तरी पण ते माहित नाही, ते सुपीक जमीन इतकी आहे की पहिले 1-1 बछडा द्यायचा, आता 4-4 व्हायला लागले तिकडे. हे सुद्धा मला वाटतं की संख्या आता काही 200 पण 250च्या वर गेले. आणि अध्यक्ष महोदय, हे जी संख्या ज्या पद्धतीनं वाढत चालली, म्हणून मधामध्ये मागच्या वेळेस आपलं जे आपण तुमचा जुनाच प्रस्ताव होता त्याला आपण निधी उपलब्ध आमची सरकार आल्यानंतर आपण मंजूर केला होता. आपल्याला माहित आहे की माझा एवढाच विषय आहे अध्यक्ष महोदय की या अधिवासाप्रमाणे जेवढी त्या भागासाठी लागतो जमीन किंवा जंगल लागतं, त्याच्या पलीकडचे एकही वाघ त्या ठिकाणी राहता कामा नये. कारण आता माझ्या मतदारसंघ ब्रह्मपुरी तालुक्यामध्ये अध्यक्ष महोदय 15 गावांना रेड अलर्ट घोषित केलाय वाघांसाठी. 15 गावं तिथे वावरू शकत नाही, शेतावर जाऊ शकत नाही.
शेती करू शकत नाही, काही भागातली शेती पडीत आहे. अशा परिस्थितीमध्ये अध्यक्ष महोदय आपल्याला या माध्यमातून माझी विनंती आहे आणि माननीय मंत्री महोदयांना विनंती आहे की जेवढं जंगल जेवढा लागतो त्याच्यासाठी एरिया तेवढे सोडून सर्व वाघ या जिल्ह्यातून बाहेर काढणार का? खरं म्हणजे काढायची आवश्यकता आहे, प्रश्न नाही अशी, आणि त्या संदर्भात सकारात्मक कारवाई करणार का? आणि जे आपण मधामध्ये वाघाची अध्यक्ष मध्ये फार महत्वाचा विषय असल्यामुळे 1 मिनिट घेतोय मी की आपण मदत भरपूर करताय पण काही फिक्स डिपॉझिट करताय, ते एक मर्यादित कालावधीसाठी आपण करा, 2 वर्ष 5 वर्षासाठी, त्याला काढता आले पाहिजे. कोणी मुलीचं लग्न असते ते पैसे काढता येत नाही, अशा संदर्भात सुद्धा एक निर्णय आपल्याकडनं अपेक्षित आहे, तो सुद्धा आपण घ्यावा. आणि आपल्या जंगलाच्या भोवतालच्या गावांना प्रोटेक्शन करण्याची आवश्यकता आहे. ते मगामध्ये बार्बेट वायरनी आपला करण्याची आवश्यकता होती अध्यक्ष महोदय. त्या संदर्भात काही तरतूद आपण केलेली होती पण ते अजूनही अस्तित्वात आले. काही प्रायोगिक 4-5 गावं घेतले होते ते आपण करा, किंवा शेतीसाठी पूर्णतः सोलर फिनिशिंगचा मोठ्या प्रमाणात आपण त्यामध्ये मदत करा, जेणेकरून शेती होईल आणि त्यामध्ये वाढ करावी अशी माझी या माध्यमातून विनंती आहे. ठीक आहे. चव्हाण साहेब बोला. मंत्री महोदय उत्तर देणार का? सुनील भाऊ सांगा ना. तुमचं त्यांचं झाल्यावर देतो मी तुम्हाला. ठीक. अध्यक्ष महोदय, मी अत्यंत महत्वाच्या मुद्द्याकरता मी स्थगन प्रस्ताव दिलेला आहे. आपल्याला माहिती आहे की 16 एप्रिल 2023 रोजी खारघरला एक अत्यंत दुर्दैवी दुर्घटना घडली. शासनाच्या महाराष्ट्र भूषण पुरस्कार समारंभामध्ये शासनाने लाखो लोकांना भर दुपारी एकत्रित केल्यामुळं तिथं अनेक निरपराध व्यक्तींचे बळी गेले, अनेक आजारी अनेक माणसं तिथं जखमी झाली, त्यांच्या अजूनही त्यांच्यावर उपचार चालू आहे. अध्यक्ष महोदय, याकरता शासनाने 4 दिवसात एक चौकशी समिती नेमली. 20 एप्रिलला 1 सदस्यीय चौकशी समितीला 1 महिन्याचा अवधी देण्यात आला. अध्यक्ष महोदय, मी शासन या बाबतीत किती गंभीर आहे किंवा कुणाला तरी संरक्षण देण्याचा प्रयत्न कसा करत आहे हे फक्त 1 मिनिटात आपल्याला दाखवणार आहे. आता हा 20 एप्रिलच्या GRला 1 महिन्याची मुदत होती. 20 मेला ती मुदत संपली. तरी त्याच्या काही दिवसानंतर एक कार्यकक्षा ठरवण्याचा एक दुसरा GR निघाला. कार्यकक्षा काय ते मी सांगतो आपल्याला नंतर. त्या तारखेला देखील 3 मे पासूनही आता किती दिवस झाले आपण पहा. आणि 13 जुलैला या आयोगाला शासनानं पुन्हा एक नवीन GR काढून 1 महिन्याची मुदत वाढ देण्यात आली. मग इतके दिवस हा आयोग काय करत होता? त्या आयोगामध्ये खरंच काही चौकशी करायची इच्छा आहे का? हा आदेश कुणी दिला? यामध्ये काही राजकीय व्यक्तींना प्रोटेक्ट करायची काही इच्छा होती का? ही वेळ कुणी ठरवली? त्या अधिकाऱ्यांनी कुणातील राजकीय दबावाखाली येऊन अशा प्रकारची दुपारची वेळ ठरवली का? हे अनेक प्रश्न आहेत. आणि GR मध्ये कार्यकक्षा काय आहे? हा GR आहे 3 मेचा आणि त्या आयोगाची कार्यकक्षा ठरवण्यात आलेली आहे. त्यामध्ये 2-3 मुद्दे आहेत, कलम आहेत त्या कार्यकक्षेमध्ये. घटनेची संपूर्ण माहिती प्राप्त करून त्याबद्दलची वस्तुस्थिती विचार करणे. माहिती घ्या आणि सांगा काय झालं ते. अजून शासनाला माहिती नाही. त्यानंतर 1 महिन्याच्या आत अहवाल द्या आणि सर्व त्यांनी जी स्थानिक व्यवस्थापन समिती गठीत करण्यात आली होती त्यांच्याशी चर्चा करून काय झालं ते विचारा. आणि त्यानंतर त्यांनी मदत काय केली ते विचारा. आणि अशा प्रकारच्या घटना पुन्हा घडणार मी सल्ला द्या. यामध्ये दोषी कोण आहे याबद्दल एक अवाक्षरही नाही. सरकारने ठरवलंय काय? कुणीच दोषी नाहीये. ही वेळ कुणी ठरवली? त्यामध्ये राजकीय दबाव होता का नाही? एक आपल्या पक्षाचा एक उच्च पदाचा अधिकारी येणार होता, त्यांच्या सोयी करता संध्याकाळची वेळ ठरवण्याच्या ऐवजी भर दुपारची वेळ आपण ठरवली. लाखो लोकांना तिथं गोळा केलं. ही दुर्घटना घडणार होती आणि त्यामुळे आम्ही मागणी केलेली आहे की यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. पण त्याच्या आधी कोण दोषी आहे, मग कुणी निर्णय दिला, कोण राजकीय नेता त्याला जबाबदार आहे, कुणी अधिकाऱ्यांनी तो बेकायदेशीर निर्णय मान्य केला, त्याची चौकशी आपण करणार. चव्हाण साहेब, ह्याच्या संदर्भात उद्या 1ल्या नंबरचा प्रश्न ह्या विषयातलाच आहे आणि सदन आपण ऑलरेडी नाकारलेला आहे. त्यामुळे मला वाटतं आपण थोडक्यात जे म्हणणं मांडलं आहेत त्यावरती आपण उद्या उत्तर द्या ना. ह्याच्या उद्या प्रश्न 1 नंबरचा प्रश्न आहे.
खरं तर सन्माननीय पृथ्वीराज चव्हाण अतिशय अनुभवी आहे. आश्चर्य या गोष्टीचं वाटतं की स्थगन हे जेव्हा सभागृह सुरू होतं त्या काळातील घटनांबद्दल व्हावं ही परंपरा आहे. पण पृथ्वीराजजी मी पुन्हा सांगतो ना, पृथ्वीराजजी याच्यावर तारांकित प्रश्न आहे, लक्षवेधी आहे. तुम्ही मुख्यमंत्री असताना झालेल्या घटनांचीही आपण माहिती देऊ, म्हणजे तुमच्या लक्षात अतिशय स्पष्टपणे येईल. नाही काय करायची प्रोसेस, SOP हे तुम्ही मुख्यमंत्री असताना ऐका ना, GR ला मुदतवाढ कधी दिली हे सांगायचं नाही. काय बोलताय? असं आहे, तुम्ही मुख्यमंत्री होता, मुख्यमंत्री असताना तुम्ही अध्यक्ष महाराज यांना बसायला सांगा. समोरच्याच त्यांचं उत्तर होऊ दे ना, असं काय? त्यांचं उत्तर तर होऊ दे. मनस्थिती ठेवा, हे चूक आहे. असा आहे, आपण संवाद करतोय, चर्चा करतोय. तुम्हाला अपेक्षित उत्तर दिल्या जाणार नाही, सांस्कृतिक कार्य त्यांच्याकडेच आहे. असं कसं करता तर्काच्या तुम्ही? आधारितच माहिती घ्या उत्तर पहिली. दिल्या जाईल. बसा. अध्यक्ष महाराज, मंत्री महोदय एक मिनिट. सन्माननीय केदार साहेब, आपण एक लक्षात घ्या की पहिली मंत्र्यांकडची कोणती खाती आहेत ती तुम्ही समजून घ्या. त्यांच्याकडे सांस्कृतिक कार्यमंत्री आहेत, त्यांनीच उत्तर द्यायला पाहिजे. बसा तुम्ही, बसा, खाली बसा तुम्ही, खाली बसा. असं नाही चालणार, खाली बसा, बोला. अध्यक्ष महाराज बसून घ्या. माझा अध्यक्ष महाराज त्यांनी मुदतवाढीमध्ये त्यांनी राजकारण केलं. त्यांनी उच्च पदस्थ अधिकारी वगैरे त्यांनी राजकारण करायचं आणि उत्तर देताना मात्र अशा पद्धतीने उठायचं, ऐकायचं नाही. सहनशीलता वाढवा. हे सहनशीलता वाढवल्याशिवाय ते मुख्यमंत्री होते. तुम्ही त्यांना मी मुद्दाम आठवण करून देतोय की ते मुख्यमंत्री होते. त्यांच्या काळात अशा पद्धतीच्या चौकशी समितीला तुम्ही केदार साहेब तुम्ही वाढवायची आहे. असं आहे की सहनशीलता वाढवण्याचा. आणि म्हणून अध्यक्ष महाराज, खरं तर त्यांनी स्थगन प्रस्तावामध्ये इतक्या मोठ्या पदावर असणाऱ्या व्यक्तींनी, नेत्यांनी राजकारण करू नये. समितीचा कार्यकक्षा, समितीची कार्यकाळ का वाढवला ते उद्या प्रश्नोत्तरात आपण सांगू ना. पण हा का वाढवला हे 24 तास सुद्धा तुमच्या मनात शंका राहून तुम्ही प्रेशर वाढवू नये म्हणून एवढं सांगतोय की तुम्ही असताना कार्यकाळ जितकेदा वाढवला त्याची जी कारणं होती तीच आत्ताही आहे. फक्त तुम्ही कारण नसताना प्रेशर घ्याल. आणि पृथ्वीराजजी बद्दल माझ्या मनात आदर आहे. आपले एक सन्मित्रांनी अतिशय प्रेशर घेऊ नये. उद्या याचं सविस्तर उत्तर आपण देणार. ठीक आहे, आता थांबूया. उद्या प्रश्न आहे याच्यावरती, बोला. अध्यक्ष महोदय, पॉइंट ऑफ ऑर्डर अशी आहे की इथे स्थगन प्रस्ताव मांडला गेला, त्याला एक कारण होतं तात्कालिक की तुम्ही मुदतवाढ केली त्यामुळे त्यांनी, आणि महत्वाच्या विषयावर अध्यक्ष महोदय मंत्री महोदय उभे राहिल्यानंतर त्यांनी त्या विषयावर काही विवेचन केलं असतं, उद्या परत उत्तर देतो असं म्हटलं असतं ते योग्य होतं. अध्यक्ष महोदय त्या बोलत असताना मंत्री महोदयांनी काय बोलले की तुम्ही मुख्यमंत्री होते, तुमच्या काळामध्ये जे काही, म्हणजे अध्यक्ष महोदय तुम्ही दम द्यायला लागले का इथे सभागृहामध्ये तुमच्या काळातलं पाहू. म्हणजे अध्यक्ष महोदय ते तुम्ही रेकॉर्ड करून टाकलं पाहिजे. बोलणाऱ्याला ताकीद सुद्धा दिली पाहिजे. काही चुकीच्या पद्धतीने मी तपासून पाहिन, जर का नियम बाह्य असेल तर काढीन. आता पुढे जाऊया. होते ना, त्यांचा काय महत्वाचा मुद्दा आहे, त्यांचा महत्वाचा मुद्दा. अध्यक्ष महोदय, कॅप्टन तमिल चलवेन बोला. हाँ अध्यक्ष महोदय, एक हफ्ते का पहले हाईकोर्ट का ऑर्डर है अध्यक्ष महोदय. नाकारले आता 2 दिले ना, आता किती देणार अध्यक्ष महोदय,
हो, पण अध्यक्ष महोदय, त्यांना मांडू महत्व का द्या. विषय है अध्यक्ष महोदय। एक हफ्ते का पहले हाईकोर्ट का ऑर्डर है, विधानसभा सदस्य कोई भी एमएलए एमएलसी एसआरए में मीटिंग नहीं कर सकता है। अध्यक्ष महोदय, विधानमंडल में नया नया कानून बनता है, आप लोग बनाता है, हम लोग बनाता है, उनका देखभाल करने का काम कोर्ट और पुलिस का है। नया कानून बनाने का कोर्ट का अधिकार नहीं है। उन्होंने ऑर्डर दे रहा है, वी विल नॉट परमिट एनी पॉलिटिकल पर्सन अदर देन कैबिनेट मिनिस्टर और एन ऑफिशियल विथ अर्बन डेवलपमेंट और हाउसिंग डिपार्टमेंट टू होल्ड ए मीटिंग इन द ऑफिस ऑफ द एसआरए। अदर पर्सन, no matter of political influence, they are claimed to be are not permitted in interfering with the working of the SRA। तो कानून बनाने का हम लोग है, तो वो नया नया कानून वो बना रहा है। हम लोग का अधिकार अभी एसआरए में जाने का नहीं, हम लोग का अधिकार माडा का ऑफिस में जाने का नहीं, हम लोग का अधिकार है, लेकिन तो किसी ऑफिस में जाने का नहीं। फिर एमएलए का पावर क्या है, अपना पावर क्यों काट रहा है? अध्यक्ष महोदय, आपका आशीर्वाद से एसआरए का ऑफिस में यहाँ से लेटर जाना चाहिए, कोर्ट का भी लेटर जाना चाहिए। विधिमंडल तो कानून बनाता है, विधिमंडल का कानून एमएलए का पावर काटने का काम उनको कैसा है? आपका आशीर्वाद से सम्मानीय उप मुख्यमंत्री साहब बैठा है, सब विधानसभा सदस्य है, आज मेरा है, कल आपका भी आने वाला है मीटिंग। सरकार अधिकारी में क्यों नहीं, अधिकारी के साथ सरकार में क्यों नहीं कर सकता है? इनका जवाब चाहिए अध्यक्ष महोदय। आशीष जी बोला। अध्यक्ष महोदय, अतिशय गंभीर विषय अध्यक्ष महोदय, मी आपल्याला विनंती करीन, सदनाला विनंती करीन, हे मला पूर्ण माहिती आहे की न्यायपालिकेबद्दल आपल्या काही मर्यादा या सभागृहात बोलण्याच्या आहेत, ते आपण पाळल्याच पाहिजेत। सन्माननीय सदस्यांचा विषय व्यक्तिगत त्यांच्याबद्दल नाही आहेत। न्यायपालिकेच्या त्या निवाड्यामध्ये असं म्हटलं की एखाद्या झोपडपट्टी पुनर्विकास योजनेच्या बाबतीत किंवा लोकांच्या तक्रारीच्या बाबतीत कुठल्याही जनप्रतिनिधींनी, मी आपल्या सभागृहातल्या सगळ्या सदस्यांना विनंती करतो, भास्करराव, न्यायालयाने असं म्हटलं की तुम्ही एसआरए मध्ये मीटिंग घेऊ शकत नाही, कोणी कुठल्याही विधानसभा सदस्य, विधान परिषद सदस्य। अध्यक्ष महोदय, दुसरा माझा मुद्दा आहे, अध्यक्ष महोदय, मी स्वतः कोविडच्या काळामध्ये सॅनिटायझेशन कसं केलं पाहिजे आणि त्यातलं द्रव्य काय वापरलं पाहिजे या संबंधात मला एका जाणकार माणसाने माहिती दिल्यावर मी मुंबई महापालिकेला अध्यक्ष महोदय पत्र लिहिलं आणि मुंबई महापालिकेला सांगितलं की आपण ज्या पद्धतीचं द्रव्य घेता त्यापेक्षा माझ्याकडे, आणि आपण सगळेच जण, आपल्याला माहिती आली की आपण पत्र लिहितो, मी आयुक्तांना पत्र लिहिलं आणि अशा पद्धतीने द्रव्य उत्तम प्रतीचं दुसरं घेण्याच्या बाबतीतली माहिती आली आहे, आपण यावर विचार करा। अध्यक्ष महोदय, मी हे जनप्रतिनिधी म्हणून पत्र लिहिलं, आयुक्तांनी त्यांच्या दालनात, अतिरिक्त आयुक्तांनी बैठक लावली, बैठकीमध्ये मिनिट्स केली, ही प्रोसेस नॉर्मल आहे। मुंबईमधले जे सगळे आमदार असतील, नगरसेवक असतील, त्यांना माहिती आहे। आणि बैठकीमध्ये चर्चा झाली, एक जण कोर्टात गेला, मुंबई उच्च न्यायालयाने या प्रकरणामध्ये सुद्धा आदेश दिले मान्य देवेंद्रजी की आमदारांनी मुंबई महापालिकेत अशा विषयात बैठक करू नये, आज एसआरएत बैठक करू नये, या प्रकरणात सांगितलं महापालिकेमध्ये तुमच्या पत्रावर बैठक लावू नये। तिसरं प्रकरण अध्यक्ष महोदय माझ्या मतदारसंघातलंच आहे, एक इमारत डिक्लेअर केली डेंजरस अँड डिलॅपिलेटेड C1, माननीय देवेंद्रजींना याची संपूर्णतः कल्पना आहे, अशोकजी चव्हाण साहेबांना पण याची कल्पना असू शकेल की त्याला आपण अपील करण्याचं प्रावधान आहे नागरिकांना। त्या नागरिकांना जर वाटलं हे डेंजरस डिलॅपिलेटेड महापालिकेने डिक्लेअर केलं आहे तर ते चुकीचं आहे, तर हायकोर्टाच्या ऑर्डरनुसारच त्याला अपील केले जाते, मग टॅगची कमिटी येते, टॅगची कमिटी त्याला व्हेरीफाय करते आणि मग जो अंतिम निर्णय होतो तो मान्य असतो। या बाबतीत सुद्धा बैठक आम्ही घेतली वॉर्डामध्ये असिस्टंट कमिशनरकडे, मालक कोर्टात गेला, न्यायालयाने, आता माझ्याकडे जजमेंटची ऑर्डर नाही, मी आपल्याला सप्लाय करेन आणि रेकॉर्डवर पण ठेवेन, न्यायालयाने सांगितलं अशा प्रकरणामध्ये आमदारांना एंटरटेन करू नये। अध्यक्ष महोदय, माझी विनंती आपल्या माध्यमातून न्यायपालिकेला आपण एक पत्र पाठवा, आम्ही जर झोपडपट्टीवासियांचे प्रश्न मांडणार असू तर बैठक घ्यायची नाही, आम्हाला जर एखादी शास्त्रीय माहिती जाणकारांनी दिली, त्यातलं पत्र पाठवलं तर महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्तांकडे बैठक घ्यायचा अधिकार नाही, आम्हाला जर नागरिकांनी तिथल्या राहणाऱ्याच
डेंजरस अँड डिलॅबिलेटेड म्हटल्यावर सुद्धा बैठक घ्यायची असेल तर आमदारांना एंटरटेन करू नका असं जर न्यायालय म्हणत असेल तर अध्यक्ष महोदय, आम्ही आमदारांची कर्तव्य काय हे मुंबईच्या सर्व म्हणजे मी याच्यात कुठल्याही न्यायपालिकेचा अपमान करू इच्छित नाही आणि म्हणून राज्यातला असेल आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आपण चीफ जस्टिसना पत्र पाठवा. आपल्या अधिकारात आपणही वकील आहात, मला याची पूर्ण कल्पना आहे आपण याच्यावर निवाडा काय द्याल. पण अध्यक्ष महोदय, हा निर्णय आज मला यांना 4 लोकांना लागू आहे, उद्या सगळ्यांना लागू होईल. मग आम्हाला फक्त आमदार फंडाचं पत्र द्यायचं आणि त्याच्यानंतर काहीच कुठल्या बैठका लावायच्या नाहीत किंवा राज्यातल्या मंत्र्यांकडेच बैठका लावायच्यात, अन्य कुठे कामासाठी कुठल्याही प्रशासकीय दरवाजावर जायचंच नाही, अशा पद्धतीची कल्पना जर काही लोकांची असेल तर ती सुधारावी लागेल का यावर सुद्धा चर्चा करावी लागेल. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, हा विषय गंभीर आहे. माझी विनंती आहे, या विषयावर सगळ्यांचा सन्मान ठेवून न्यायपालिकेसहित आमच्या अधिकारांचा सुद्धा आपण करायचा आहे आणि म्हणून या विषयावर निवाडा आपण सखोलतेने द्यावा अशी माझी आपल्याला विनंती आहे. उपमुख्यमंत्री महोदय. सन्मान्य अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य तमिल सेल्वनजी किंवा आशिष शेलारजी यांनी मांडलेले मुद्दे अतिशय गंभीर आहे. तमिल सेल्वन यांनी काल मला ती ऑर्डर दाखवली आणि एखाद्या प्रकरणापुरतं एखादी ऑर्डर असू शकते, एखादं मत असू शकतं, पण त्याचं इंटरप्रिटेशन हे जर असं होत असेल की आमदारांनी एसआरएत बैठकच घ्यायची नाही किंवा लोकप्रतिनिधी घ्यायची नाही, तर कुठेतरी हा एक्झिक्युटिव्ह किंवा लेजिस्लेचरच्या पॉवरवर अधिक्षेप होणार आहे. आणि म्हणून ती ऑर्डर असेल किंवा आता आशिष शेलारजींनी जी ऑर्डर या ठिकाणी आपल्याला सांगितलेली आहे ही ऑर्डर असेल, अशा या सगळ्या ऑर्डर्सच्या बाबतीत मी स्वतः ॲडव्होकेट जनरलशी चर्चा करेन आणि ॲडव्होकेट जनरलला मी ही विनंती करेन की त्यांनी कोर्टाच्या निदर्शनास आणून द्यावं की अशा प्रकारे लोकशाहीमध्ये लोकप्रतिनिधींनी बैठका घ्यायच्या नाहीत, कार्यालयात घ्यायच्या नाहीत, मग कार्यालय कशा करताय? लोकप्रतिनिधी निवडून का दिले आहेत? लोकप्रतिनिधींनी त्या कार्यालयामध्ये जाऊन लोकांचं म्हणणं मांडलं पाहिजे, याकरता ते कार्यालय आहेत. त्यामुळे अशा प्रकारे जर चुकीच्या पद्धतीने एखादं इंटरप्रिटेशन होत असेल तर हे कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलं पाहिजे आणि अशा प्रकारची जी काही ऑर्डर आहे ही ऑर्डर करेक्ट करून घेतली पाहिजे. त्या संदर्भात आपण ॲडव्होकेट जनरल साहेबांना सांगू, त्यांनी कोर्टापुढे जाऊन ती करेक्ट करून घ्यावी आणि समजा कोर्टाची मानसिकता जर अशा बाबतीत ती ऑर्डर करेक्ट करण्याची नसेल तर त्या संदर्भात आपण सर्वोच्च न्यायालयामध्ये त्या ठिकाणी अपील दाखल करू. मात्र कुठल्याही परिस्थितीमध्ये लोकप्रतिनिधींना कार्यालयात बैठक घेता येणार नाही अशा प्रकारचा आदेश हा संविधानाने दिलेल्या अधिकारांवर अधिक्षेप आहे असं आपलं स्पष्टपणे मत आहे. त्यामुळे या विरुद्ध ज्या लेवलवर जाऊन, अर्थात कोर्टाचं मॅटर आहे त्या ठिकाणी केदार साहेब, त्यामुळे आपण कोर्टाचं मॅटर कोर्टाप्रमाणे सॉल्व्ह केलं पाहिजे. त्यामुळे जी काही कार्यपद्धती आहे त्या कार्यपद्धतीच्या प्रमाणे आपण त्याची कारवाई करण्याचे आदेश तात्काळ देऊ. ठीक आहे. सन्मान्य सदस्य तमिल सेल्वनजींनी आणि आशिष शेलारांनी व इतर सदस्यांनी ज्या भूमिका मांडल्या आहेत त्याच्याशी मी सहमत आहे. आदरणीय उपमुख्यमंत्र्यांनी पण जी बाब इकडे मांडली आहे ती पण अत्यंत सत्य आणि योग्य आहे. संपूर्ण सभागृहाचं हे एकमत आहे. शेवटी आपल्या संविधानाने एक्झिक्युटिव्ह, लेजिस्लेचर आणि ज्युडिशरी हे समान आहे असं स्पष्ट आदेश दिलेले आहेत आणि लेजिस्लेचरचं इंडिपेंडन्स आणि सुप्रिमसी मेंटेन करणं हे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे आणि आपला अधिकार आहे. त्यामुळे अलीकडच्या काळात जशी आपली जबाबदारी आहे की संविधानाने दिलेलं मॅन्डेट, कॉन्स्टिट्यूशनल डिसिप्लिन मेंटेन करणं जसं लेजिस्लेचरची जबाबदारी आहे, ती जबाबदारी न्यायप्रणाली म्हणजे ज्युडिशरीची पण आहे. आणि त्यामुळे जर का कुठेही लेजिस्लेचरची सुप्रीमसी कॉम्प्रोमाइज होत असेल तर ते या सभागृहात कधीही मान्य केलं जाणार नाही. आपण सांगितल्याप्रमाणे या संदर्भातलं अधिकचं कम्युनिकेशन ज्युडिशरी बरोबर जे करायचं ते आम्ही निश्चितपणे करू. अलीकडच्या काळात ज्युडिशियल ओव्हररीच बद्दल अनेक वेळा चर्चा झाली आहे. आपल्या सभागृहात ज्या वेळेला कोर्टाने आपल्याला नोटीस दिलेली, मला वाटतं त्यावेळेला नाना पीठासीन अधिकारी होते, ती नोटीसही आपण स्वीकारली नव्हती
आपल्याला ज्युडिशरी बरोबर कॉन्फ्रंटेशन करायचं नाहीये, परंतु लेजिस्लेचरची सुप्रिमसी ही आपल्याला मेंटेन करणं हे आपलं कर्तव्य आहे आणि ते केलं जाईल एवढं आश्वासन मी सभागृहाला देतो. अध्यक्ष महाराज, माझा एका महत्त्वपूर्ण विषयावरचा मी अध्यक्ष महाराज स्थगन दिलेला होता. राज्यातील CAT पात्र असलेल्या उमेदवारांना तसेच पात्रधारक DED आणि BEd शिक्षकांना शिक्षक भरतीमध्ये संधी मिळण्याबाबत एक अफलातून GR राज्य सरकारने काढला की ज्या शिक्षकाच्या ज्या पदं खाली आहेत ते पदं तर भरायचेच नाही आणि त्यांना जे रिटायर झालेली जी लोक आहेत त्यांना मानधनावर त्यांना आम्ही 20,000 रुपये मानधनावर त्यांना काम करायला संधी देऊ अशा पद्धतीचा अफलातून GR या सरकारने काढला अध्यक्ष महाराज. आणि या सगळ्या विद्यार्थ्यांनी जे BEd DED आणि CAT झालेले विद्यार्थी पुण्यामध्ये आणि मुंबईमध्ये भर पावसामध्ये आंदोलन करतात. अध्यक्ष महाराज, माझी शासनाला विनंती आहे की जवळपास 50,000च्या वर शिक्षकाची पदं महाराष्ट्रामध्ये खाली आहेत आणि शिक्षण हा आमचा अधिकार आहे आणि शिक्षकच नसतील तर विद्यार्थ्यांना शिकवायचं तर जिल्हा परिषद शाळेची तर अवस्था फारच वाईट आहे अध्यक्ष महाराज. म्हणजे आज अशी परिस्थिती अध्यक्ष महाराज की आमच्या भंडारा जिल्हा परिषदमध्ये तर आम्ही जिल्हा परिषदच्या फंडातून गावातल्या तरुण पोरांना आम्ही पैसे देऊन कसे तरी शाळा चालवतो आहे, पण बाकीच्या इथं तर जिल्हा परिषद शाळा बंद व्हायला लागल्या शिक्षक नाही आहेत. म्हणून माझा आपल्याला अत्यंत महत्त्वाचा विषय अध्यक्ष महाराज हा सर्वसामान्यांच्या मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न. अध्यक्ष महाराज, शासनाने तातडीने दखल घ्यावी आणि जे DED BEd झालेले CAT झालेले विद्यार्थी जे पुण्यामध्ये आंदोलन करतात आहेत, मुंबईमध्ये भर पावसामध्ये आंदोलन करतात आहे, तातडीनं शासनाने हस्तक्षेप करावा ही माझी या स्थगनाच्या माध्यमातून एक आपल्याला नम्र विनंती अध्यक्ष महाराज. आणि दुसरा महत्त्वाचा अध्यक्ष महाराज, मुंबई नाशिक महामार्गावर काल रॉक अँड टेक या कंपनीला 5 मुलांचे काम मागील 2 वर्षापासून बंद असलेल्या पडदा खडवाली फाट्याजवळ अपघात 6 जणांचा मृत्यू होऊन 5 जण जखमी झालेल्या घटनाबाबत अध्यक्ष महाराज आपण पाहतोय की अध्यक्ष महाराज नॅशनल हायवेची कामं सगळीकडे चाललेली आहेत आणि ती कामं कुण्या विशिष्ट लोकांनी घेतलेली आहे आणि त्यांची मनमानी आहे आणि काम पूर्ण होत नाही अध्यक्ष महाराज. त्या ठिकाणी लोकांचा निरपराध लोकांचा जीव चाललेला आहे. माझं शासनाला विनंती अध्यक्ष महाराज, काल झालेली नाशिक मुंबई नॅशनल हायवेवरची घटना, त्या निरपराध 6 लोकांचा झालेला मृत्यू, लोकांनी अनेक वेळ त्या ठिकाणी सगळं नाशिक पुणे रोड ब्लॉक करून टाकलेला अध्यक्ष महाराज. आणि शासन मला तर अनेकदा बांधकाम मंत्रीचं आम्ही स्टेटमेंट ऐकतो अध्यक्ष महाराज की मुंबई गोवा आम्ही आता या पावसानंतर पुढच्या म्हणजे मागच्या बजेट अधिवेशनात सांगितलं की पावसाच्या पहिले आम्ही करू. असे राज्यामध्ये विविध भागामध्ये निरपराध लोकांची जीवन चाललेली अध्यक्ष महाराज. आपण निर्देश द्यावा सरकारला की या सगळ्या कामाच्या बाबतचं तातडीनं लक्ष घालावं आणि त्या पद्धतीची कारवाई करावी अशा पद्धतीची माझी आग्रहाची विनंती आहे. पण अध्यक्ष महाराज, शिक्षकांच्या बाबतचा मुद्दा जो आहे अध्यक्ष महाराज तो खऱ्या अर्थानं महत्वाचा आहे आणि सरकार याला गंभीरतेने याची लक्ष करावं, त्याचं निवेदन सरकारने करावं एवढी आमची विनंती आहे अध्यक्ष. अध्यक्ष महोदय प्लीज. शासनाने मांडलेल्या मुद्द्याची नोंद घेऊन उचित कारवाई करावी. घेतली. याला जोडूनच एक आपला बाब आपल्या माता आपण सन्मान्य अध्यक्ष महोदय, सन्मान्य नानासाहेब पटोलेंनी या ठिकाणी एक गंभीर असा विषय सभागृहाच्या समोर आणला आणि म्हणून मी या ठिकाणी अध्यक्ष महोदय उभा आहे. अध्यक्ष महोदय त्यांनी सांगितलं की राज्यामध्ये 50,000 प्राथमिक शिक्षक कमी आहेत. अध्यक्ष महोदय, मी सुरुवातीलाच आपल्याला धन्यवाद देतो की या विषयाच्या अनुषंगानं मी एवढंच आपल्या लक्षात आणून देतो की आमच्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या कॅटेगरीचे लोक नाहीत. म्हणजे आदिवासी लोक आम्हाला मिळत नाहीत, NT समाजाचे आम्हाला लोक मिळत नाहीत. अशा वेगवेगळ्या कारणास्तव आमच्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 1013 पदं देवेंद्रजी मोकळी होती, 1013 पदं रिक्त होती. आणि म्हणून ज्या वेळेला ह्या बदल्यांची ऑर्डर निघाली त्यावेळेला जिल्हा परिषदेमध्ये लोकप्रतिनिधींचं सरकार होतं, माझा मुलगाच अध्यक्ष होता आणि त्यांनी असं सांगितलं की पर्यायी व्यवस्था करा आणि यांना परजिल्ह्यामध्ये सोडा, जिल्ह्याच्या बाहेर सोडा, कारण त्या कॅटेगरीतली लोक रत्नागिरी जिल्ह्यात मिळतच नाही आणि म्हणून बाहेरच्या जिल्ह्यातली त्या कॅटेगरीतली लोक आमच्या जिल्ह्यात येतात.
अध्यक्ष महोदय ते थांबल्या बदल्या, परंतु आता तिथं प्रशासकीय कारभार असल्यामुळं या शिक्षकांनी मंत्रालयामध्ये संपर्क केला आणि एक GR काढून दिला की आमच्या या लोकांना 763 लोकांना जिल्ह्याच्या बाहेर जायला परवानगी द्या. पहिले 1013 कमी आणि हे 763. त्याच्यामध्ये एक खाली ओळ लिहिली देवेंद्रजी, लक्षात घ्या की पर्यायी व्यवस्था झाल्याशिवाय यांना सोडण्यात येऊ नये. तिथे ते अडकले. तो GR घेऊन परत ते मंत्रालयामध्ये आले आणि मंत्रालयातून GR असा बदली करून मिळाला त्यांना की यांना एकतर्फी सोडण्यात यावं. म्हणजे पहिले 1013 आणि हे 763. आज रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बिगर शिक्षकी शाळा अनेक आहेत. बिगर शिक्षकी शाळा, एक शिक्षकी शाळा सोडात अध्यक्ष महोदय. आणि म्हणून त्याच्यानंतर सरकारनं काय GR काढला की ज्या जिल्ह्यातले D.Ed. B.Ed. झालेले तरुण विद्यार्थी आहेत त्यांना घ्या. 8 दिवस झाले आणि लगेच दुसरा GR काढला की जे रिटायर्ड शिक्षक आहेत त्यांचं 63 वर्ष वय झालं असेल त्यांना घ्या. अध्यक्ष महोदय, राज्यामध्ये खूप मोठा हा गोंधळ झालेला आहे आणि म्हणून आमच्याकडे ज्या कॅटेगरीतली लोक मिळत नाहीत त्यांची ऍडव्हर्टाईज काढा. ऍडव्हर्टाईज काढल्यानंतर तिथले मिळाले तर आदिवासी NT वगैरे घ्या आणि जर नसतील तर त्याच्या खालच्या कॅटेगरीतले OBC वगैरे यातले लोक घेण्याची आपण एक तरतूद करू शकाल का एक, आणि तात्काळ त्याच जिल्ह्यातली तिथलीच माणसं घेण्याची आपण व्यवस्था कराल का, हा माझा प्रश्न आहे. जे भास्कररावने सांगितलं त्याची नोंद घेतली आहे. त्या संदर्भात मंत्री महोदयांची चर्चा करून उचित कारवाई केली जाईल. आता केवळ 10 मिनिटात जेवढे पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन असतील तेवढे घेऊ, त्यानंतर आपण लक्षवेधी चालू करणार. वर्षाताई चालू. सन्माननीय अध्यक्ष महोदय, माझे 2 पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून मी शालेय विद्यार्थ्यांसाठी असलेल्या अत्यंत महत्वाच्या मुद्द्यावरती या ठिकाणी बोलणार आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, 2005-06 सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदय, आपण जे आहे ते बालभारतीचं जे आहे त्या ठिकाणी डोमेन तयार केलं होतं आणि ते डोमेन आहे balbharti.in. हे अधिकृत डोमेन आहे. परंतु दुर्दैवाने सन्माननीय अध्यक्ष महोदय, आपण जर बघितलं तर हे बालभारतीचं डोमेन $2000 विकणे आहे अशी जाहिरात आलेली आहे आणि अशी जाहिरात जी आहे ती गुगलवर दिसत आहे. दुर्दैवाने या जाहिरातीमुळे आता सध्या त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये सावळा गोंधळ झालेला अध्यक्ष महोदय. खरं तर ते जे आहे ते डोमेन पूर्णपणे शासनाचं आहे, परंतु असं जर डोमेन विकत असतील तर त्याच्यावरती सन्माननीय अध्यक्ष महोदय हे हॅकिंग झालेलं आहे का किंवा कोणी त्यामध्ये खोडसाळपणा केलेला आहे का? त्या डोमेनच्या नूतनीकरणासाठी सन्माननीय अध्यक्ष महोदय त्याची प्रक्रिया फेब्रुवारी 2023 सुरू झालेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये ही गंभीर घटना घडणं आणि ते डोमेन $2000 मध्ये विकणं जाणं ही कुठेतरी मला वाटतं याच्या संदर्भामध्ये माझा पहिला पॉइंट, त्याची चौकशी झाली पाहिजे. हा पहिला पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, 4 दिवसापूर्वी माझ्या मतदारसंघामध्ये एका 9 वर्षाच्या मुलाचा दुर्दैवाने मृत्यू झाला. ते म्हणजे डेंगू या कारणामुळे झाला. आज मोठ्या प्रमाणामध्ये मुंबईमध्ये पाऊस पडतोय. अशा वेळेला गॅस्ट्रो असेल, डेंगू असेल, मलेरिया असेल, कावीळ असेल, अशा जर आपण बघितलं तर सन्माननीय अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी महानगरपालिकेचं जे कामकाज आहे ते पूर्णपणे नियोजन शून्य असं कारभार आहे असं मला सांगायला पाहिजे. डेंगू झाल्यानंतर तुम्ही चेक करायला जाता, शाळेमध्ये तुम्ही चेक करत नाही आणि सन्माननीय अध्यक्ष महोदय आज आपण जर बघितलं तर तिपटीने संख्या त्या ठिकाणी वाढलेली आहे. त्यामुळे मला या संदर्भात सुद्धा सांगणे की या संदर्भामध्ये आपण काय कारवाई करणार आहात जयकुमार रावल या ठिकाणी सांगायचंय. अध्यक्ष महोदय, अत्यंत गंभीर आणि तातडीच्या विषयाकडे अध्यक्ष महोदय मी आपलं लक्ष वेधू इच्छितो. अध्यक्ष महोदय, धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुका हा माझा मतदारसंघ आहे. अध्यक्ष महोदय, आमचे शिंदखेड्याचे तहसीलदार ज्ञानेश्वर पंडित सपकाळे, वय वर्ष 42, हे काल काय रेती माफियांच्या ठिकाणी धाड टाकायला गेले. अध्यक्ष महोदय, त्या रेती माफियांनी त्यांच्यावर ट्रॅक्टर टाकून त्यांच्यावर प्राणघातक हल्ला केला. अध्यक्ष महोदय, याच्यामुळे प्रशासनामध्ये अत्यंत भीतीचं वातावरण. अध्यक्ष महोदय, आणि म्हणून अध्यक्ष महोदय माझी विनंती आहे की कडक कारवाई पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून झाले पाहिजे आणि मकोका त्यांच्यावर लावला गेला पाहिजे. मीरकोटेच्या अध्यक्ष महोदय, या वर्षाच्या जानेवारी महिन्यामध्ये मी मुंबई महानगरपालिकाचे आयुक्त इक्बाल सिंग चहल यांना स्ट्रीट फर्निचरचे 263 कोटी रुपयाचा टेंडर मध्ये कशा प्रकारे सेंट्रल परचेस डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांनी कंत्राटदार सोबत मिळून घोड केलेला आहे ते निदर्शनास आणून दिलं होतं. आणि त्यावेळी त्या पत्रानंतर काही वर्तमानपत्रांनी त्याचा उल्लेख केला होता.
सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींना या पूर्ण प्रकरणांची मी माहिती दिली होती आणि त्यांनी मला आणखी फॅक्ट फाइंडिंग करायला सांगितलं होतं. ठीक आहे. तत्पश्चात अध्यक्ष महोदय, सर्व फॅक्ट फाइंडिंग झाल्यानंतर मी त्यांना पुन्हा एकदा माहिती दिली होती. आज खूप अभिमानाने सांगतो की महाराष्ट्राची सरकार, उपमुख्यमंत्री देवेंद्रजींनी मुख्यमंत्री शिंदे साहेबांना माहिती दिल्यानंतर आज निर्णय घेतलाय तो स्ट्रीट फर्निचरचा कॉन्ट्रॅक्ट रद्द करण्यात आला एका अर्थाने. आणि म्हणून मी अभिनंदन करतो या शासनाचे अध्यक्ष महोदय. आणि अध्यक्ष महोदय, या विषयावरती सन्माननीय सदस्य आदित्य ठाकरेजींनी या सभागृहात माझं नाव घेतलं होतं, उल्लेख केला होता. अध्यक्ष महोदय, 10 वेगवेगळे टेंडरचे स्कॅम निदर्शनास आणून दिले होते, पण त्या काळाची शासनाने काही कारवाई केली नव्हती. अध्यक्ष महोदय, ठीक आहे, केली ना, तेच अभिनंदन करतो. कारवाई केली ना, आणि म्हणून अभिनंदन करतो. तुम्ही फक्त पैसे घेतले, या शासनाने कारवाई केली, रद्द केलं. अध्यक्ष महोदय, हे सध्याचा शासन, ठीक आहे, मुद्दा समजला. मुंबईकरांचे घामाचे अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, आज अतिवृष्टी बसून बोलू नका. अध्यक्ष महोदय, आणि उभं राहायची परवानगी मी दिली नाही. अध्यक्ष महोदय, पहिलीच वेळ आहे मी आज चिपळूण शहरामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात पाऊस चालू आहे आणि गेल्या वर्षी 21 साली जो प्रकार झाला त्या पद्धतीचा पूर येण्याची शक्यता आहे. ते मी शासनाची याद्वारे विनंती करतो की तातडीने यावर उपाययोजना कराव्या आणि गाळ काढण्यासाठीचा जो पैसा देणे बाकी होता त्याची व्यवस्था तातडीने. महेश शिंदेजी बोला. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये निगडी आणि वर्णे या गावच्या लोकांनी फार मोठा मोर्चा आज जिल्हाधिकारी कार्यालयावरती काढला होता. तिथल्या लोकांची भावना आहे की आमच्या भागामध्ये कसल्याही परिस्थितीत MIDC होऊ नये अशी भावना आहे आणि ही भावना व्यक्त करण्यासाठी फार मोठा मोर्चा काढला होता. माझी उपमुख्यमंत्री महोदय आणि उद्योग मंत्र्यांना विनंती आहे, ज्या पद्धतीनं देगावचे शिक्के आपण काढले त्याच पद्धतीनं त्याही गावचे शिक्के काढावेत, अन्यथा त्या ठिकाणी फार मोठा उद्रेक होऊ शकतो. नरेंद्र बोंडेकरजी. माझ्या मतदारसंघात पवनी तालुक्यामध्ये अध्यक्ष महोदय, मग तो कातखेडा असेल, सावरला असेल, गुडेगाव असेल, अध्यक्ष महोदय, मागेल 2 मृत्यू झाले साहेब वाघामुळे. अध्यक्ष महोदय, तिकडचे सगळे शेतकरी घाबरलेले आहेत. इतकंच नाही तर त्या मंत्री महोदयांना मी सांगितलं आणि मंत्री महोदयांनी फोन पण केला होता, पण मंत्री महोदय ते अध्यक्ष महोदय असं झालं तिथे का अधिकाऱ्यांशी आणि त्यांच्याशी भांडण झालेत आणि त्यांच्या 150 लोकांवरती गुन्हे दाखल झालेत. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की त्या 150 लोकांवरती जे गुन्हे लागलेले आहेत ते मागे घेण्यात यावं आणि अध्यक्ष महोदय दुसऱ्यांना एक असं म्हणजे विश्वास होईल असं तिथं जे प्रोटेक्शन वॉल पाहिजेत, चॅनल प्रोटेक्शन वॉल, त्यासाठी निधी उपलब्ध करून देऊन. अध्यक्ष महोदय, दुसरा एक विषय अध्यक्ष महोदय, माझी उपमुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे फडणवीस साहेबांना की माझ्या विधानसभेमध्ये 49 पोलीस पाटीलचे भरती झालेत. अध्यक्ष महोदय, त्यामध्ये भरती झाल्यानंतर काही लोक त्या सगळ्याच्या सगळे रद्द करण्यात आले. त्याच्यामध्ये कलेक्टरनी अहवाल पाठवला आणि SDO आणि तहसीलदारांना निलंबित करण्यात आले. अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न अध्यक्ष महोदय असा आहे की त्यामध्ये अधिकाऱ्यांनी काय केलं माझ्या त्याच्यात आक्षेप नाही अध्यक्ष महोदय, परंतु ज्या लोकांनी परीक्षा दिली काही लोक तर असे लोक आहेत साहेब का तिथं सिंगलच कॅन्डिडेट आहे, तिथं भ्रष्टाचार कसं होणार. माझी आपणास विनंती आहे की त्यांना आता कोर्टातून तर स्टे मिळाला परंतु ते लोक मोर्चे करणार आहेत. माझ्या मतदारसंघामध्ये अध्यक्ष महोदय शासनाप्रती एक तीव्र नाराजीची आहे. तर उपमुख्यमंत्री मध्ये आणि फडणवीस साहेबांना विनंती की त्या लोकांना ताबडतोब जागेवरती, कारण 3-3 महिने कामावर लागले, ते काम झालं, ऑर्डर झालं, आता काही लोकांनी लग्न केलं त्यांचं लग्न तुटून राहिलं, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. अध्यक्ष महोदय, धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मैं स्थगन प्रस्ताव के उसके बात करने खड़ा हुआ हूं. अध्यक्ष महोदय, मुंबई के पूरे उपनगर के गोवंडी विभाग में प्रदूषण बढ़ता जा रहा है. अध्यक्ष महोदय, मैं पिछले कई सालों से इस पे बात कर रहा हूं. इस प्रदूषण की वजह से विभाग के लोगों को अलग अलग तरह की बीमारियां फैल रही हैं. अध्यक्ष महोदय, मुंबई महानगर पालिका राजावाड़ी अस्पताल के एक RTI की जानकारी के मुताबिक 2023 के अनुसार पिछले वर्ष 215 लोगों की मौत हुई है प्रदूषण की वजह से. अध्यक्ष महोदय, हर 36 घंटे में एक व्यक्ति की मौत हो रही है. अध्यक्ष महोदय, 2022 से
2020 से 2022 एम ईस्ट विभाग में प्रदूषण से हो रही टीबी, अस्थमा, हार्ट अटैक, इन बीमारियों की वजह से 678 लोगों की मौत हुई है। ये अध्यक्ष महोदय बिल्कुल सच्चाई है। मैं अध्यक्ष महोदय इस सदन में हमेशा अपने मानकू शिवाजी नगर एम ईस्ट वार्ड में जो एसएमएस कंपनी है उसकी ये सबसे बड़ी वजह उसकी है वहां प्रदूषण और लोगों की बीमारी और लोगों की मौत की वजह से। मैं बार बार निवेदन कर रहा हूं हाउस के अंदर। पिछली बार आदरणीय अजीत पवार साहब ने भी, नाना पटोले साहब ने भी इस इश्यू को उठाया था। मैं निवेदन करना चाहता हूं कि तुरंत इस पर कार्रवाई की जाए, लोगों की जान बचाई जाए। अध्यक्ष महोदय एक और छोटी चीज है, मुंबई महानगर पालिका की तरफ से विभागों की सफाई के लिए दस्तक बस्ती नियुक्त किया गया है, मगर इस दस्तक बस्ती में काम करने वाले कर्मचारियों को 7 घंटे का सिर्फ 180 रुपया दिया जाता है। सर 180 रुपया, ये जो न्यूनतम मिनिमम जो सैलरी है उसका वायलेशन हो रहा है। 180 रुपया में कैसे कोई काम कर सकता है? अध्यक्ष महोदय वहीं और उनको कॉन्ट्रैक्ट बेस पर रखा गया है। सफाई बिल्कुल नहीं हो रही है। जो भी आशीष जायसवाल जी, एक मिनट अध्यक्ष महोदय, और म्युनिसिपैलिटी के कारपोरेशन के लोगों को 700 से 800 रुपया एक दिन का दिया जाता है। यहाँ इनको दत्तक बस्ती को 180 रुपया दिया जाता है। प्रधानमंत्री जी ने अनाउंस किया था कि स्वच्छता अभियान पूरे देश में चलेगा। अध्यक्ष महोदय, आशीष जायसवाल जी, मी माननीय वन मंत्री महोदयाचा बाद में एक लक्ष वेधू इच्छितो अध्यक्ष महोदय की अध्यक्ष महोदय आज बोलो सर, बाकी रह गया सर ये जो लेबर दिए जा रहे हैं 2011 के सेंसस के मुताबिक अब वहां पे बहुत ज्यादा पॉपुलेशन बढ़ चुकी है, गंदगी बहुत है, बीमारी बढ़ रही है। मेरा निवेदन है कि अब जो आबादी के लिहाज से लेबर दिए जाएं और जो दत्तक बस्ती का 180 रुपया है वो मिनिमम वेज के हिसाब से दिया जाए, ये मेरी मांग अध्यक्ष महोदय। ठीक है, आशीष जायसवाल जी। अध्यक्ष महोदय, मी माननीय वन मंत्री महोदयाचं लक्ष वेधू इच्छितो की आज आपल्या वन क्षेत्रामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण कन्झर्वेशनकडे वेगवेगळे कायदे केले, जनावरांची संख्या वाढलेली आहे, वाघाची वाढली आहे, मृत्यूची संख्या वाढत आहे, ते एक सत्य आहे। परंतु शेतकऱ्यांचा जो शेती पिकाचा जो नुकसान होता अध्यक्ष महोदय, त्याला तो इरेपेबल लॉस आहे। आपण जे पैसे देतो त्यांना ते फार कमी देतो, त्याच्यासाठी आपण कायदा आणत आहे, व्याज देण्याचे आपण धोरण करत आहात, ते सर्व गोष्टी बरोबर आहे। परंतु माझा विनंती आपल्याला अशी राहणार आहे की ज्या धर्तीवर आपण पांदन रस्त्याची योजना आणली होती त्या धर्तीवर आपण आता वन क्षेत्रामध्ये काही भागामध्ये जिथे शेती आहे तिथे कुंपणाची योजना, चॅनेलिंग फेन्सिंगची आपल्याला आणावं लागेल। ते सोलरिंग फेन्सिंगची योजना आता चालत नाही अध्यक्ष महोदय। हा विषय सकाळी झालाय नाही ना अध्यक्ष महोदय, मी नाही, हा विषय महत्वाचा अध्यक्ष महोदय। अहो पण झालाय, याच्यावरती चर्चा पण झाली सकाळी अध्यक्ष महोदय। रोजचे प्रॉब्लेम अध्यक्ष महोदय तुम्ही समजून घ्या आमच्या विदर्भाच्या भागाच्या। माझी विनंती एवढीच राहणार अध्यक्ष महोदय की जे नुकसान होऊन राहिलं त्याचा जर आपण एकंदरीत तुम्ही हिशोब लावला आणि जे नुकसान भरपाई आपण देतो ते खूप जास्त आहे, त्यामुळे आपल्या पूर्ण विदर्भाच्या भागाच्या शेतकऱ्यांचा जे आदिवासी शेतकरी आहेत तर वरून पाणी येत नाही, जंगलामुळे शेती नाही, त्यामुळे या सर्व शेतकऱ्यांचं नुकसान होऊ नये म्हणून आपण या संदर्भामध्ये तात्काळ बैठक आयोजित करावी आणि या नवीन धोरण याच्यात तयार करावं। पैसे किती देणार आपण शेवटी किशोर जोरगेवारजी, निर्णय आपण करावा अशी माझी विनंती आहे। बोला। अध्यक्ष महाराज, मी आपल्या माध्यमातून सरकारचं लक्ष वेधू इच्छितो आहे। माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि पवार साहेब आहेत आणि माननीय पालकमंत्री सुद्धा चंद्रपूर पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन या ठिकाणी माहिती काय बोलतो ना अध्यक्ष महाराज, आमच्या 50 लोकांमुळे हे सरकार आलेलं आहे। आता तुमचं लक्ष आता थोडंसं कमी होत चाललेलं आहे, पूर्ण उजवीकडे लक्ष आहे। आम्ही इथे मधात बसलोय, हे सरकार जेव्हा केव्हा डेंजर झोन मध्ये जाते आम्हीच वाचवणार आहे म्हणून आमच्याकडे विशेष लक्ष। अध्यक्ष महाराज, मी अतिशय महत्वाच्या मुद्द्यासाठी या ठिकाणी उभा आहे। चंद्रपूर मध्ये मी इकडे सरकार वाचवण्यासाठी नाही, विधिमंडळ वाचवण्यासाठी आहे। बोला। पण सरकार वाचवण्यासाठी आम्ही असतो ना, जेव्हा सरकार तर नाही गरज कधी संपत नाही, हे चुकीचा समज आहे तुमचा। बोला। जर गरज संपली असती तर 40 पॉवर अजितदादा सोबत आले ना, हे सरकार पॉवरफुल करण्याकरता। गरज कधी संपत नाही, हे सांगत आहे त्यांना, गरज लक्षात आणून देत आहे। अध्यक्ष महाराज, 260 मिलीमीटरपेक्षा अधिकचा पाऊस काल चंद्रपूरमध्ये झालेला आहे, ज्यामुळे पूर्ण चंद्रपूर शहर जलमय झालेलं आहे। ठिकठिकाणी वस्त्यांमध्ये पाणी गेलेलं आहे
अनेक घरांची पडझड झालेली आहे. म्हणून माझी आपणामार्फत सरकारला विनंती आहे, दोन्ही उपमुख्यमंत्री अजितदादा आणि फडणवीस साहेब आणि पालकमंत्री आहे की त्यांनी आताच तात्काळ जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिले पाहिजे की ते जे घराची जे पडझड झालेली आहे त्याचे पंचनामे झाले पाहिजे, लोकांना रेस्क्यू सेंटरमध्ये नेलं पाहिजे आणि सोबतच जे छोटे नाले निमुळते झाले एकदम शहरातले त्याकरता एक वेगळ्या निधीची माननीय पालकमंत्री महोदयांच्या माध्यमातून विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी निधीची घोषणा करावी आणि सरकारच्या वतीनं कुणीतरी उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री किंवा महसूल मंत्र्यांनी त्या ठिकाणी दौरा करून त्या झालेल्या नुकसानीची पाहणी करावी. अध्यक्ष महोदय, पाताळगंगा नदीने आपली पातळी ओलांडली आहे. कालपासून झालेल्या प्रचंड पावसामुळे आपटा, गुळसुंदा, चिरनेर या गावांमध्ये कधी नव्हतं एवढं पाणी आलंय. तर माझी शासनाला विनंती आहे की एनडीआरएफची टीम रायगड जिल्ह्यात तैनात असेल असं मी मानतो आणि असेल तर त्यांना लवकर पाठवावं, कारण 1:30 वाजेपर्यंत अजून पूर्ण समुद्राला भरती आहे. पाऊसही जोरात चालू आहे. शासनाने आपली आपल्या तहसीलदार, कलेक्टर यांना अलर्ट करून या गावांमध्ये लवकर ज्यांचं नुकसान झालंय त्यांचं नुकसान भरपाई करता शासनाने नोंद घेऊन उचित उपाययोजना करावी. तनपुरेजी बोला. अध्यक्ष महोदय, राज्यामध्ये महिलांच्या अत्याचारांवरच्या घटना वाढत असतानाच माझ्या मतदारसंघामध्ये काल एक अत्यंत निंदनीय घृणास्पद घटना घडलेली आहे. एक महिला 2 महिन्यापासून तिच्यावरती झालेल्या अन्यायाची दाद राहुरी पोलीस स्टेशनला मागत होती. 2 महिने तिचा कुठलाही गुन्हा नोंदवण्यात आला नाही, परंतु तिथल्या PSIने तिला काही पैशाची मागणी केली. पैसे देते बोलले, नंतर म्हटले पैशाच्या व्यतिरिक्त आणखीन काही देता येईल का, अशा प्रकारची मागणी पोलीस स्टेशनच्या PSIने केली. आणि अध्यक्ष महोदय, सर्वात निंदनीय बाब म्हणजे त्यांनी नंतर तिला मेसेज केले, घरी बोलावलं आणि बळजबरी त्या महिलेवर केली. अशी काल गुन्हा राहुरीच्या पोलीस स्टेशनमध्ये बलात्काराचा नोंद राहुरी पोलीस स्टेशनच्या PSIवर नोंद झालेला अध्यक्ष महोदय. आणि तिथल्या पोलीस इन्स्पेक्टरची खरं जबाबदारी होती. 2 महिने एखादी महिला तक्रार घेऊन येत असेल, तिची दखल कुठल्या प्रकारे घेतली नाही. माझ्याकडे खूप आणखीन या विषयावरती मुद्दे आहेत. मला आपल्याला विनंती करायची की पुढे जी महिलांविषयक लक्षवेधी आहे त्यामध्ये हा विषय मला सविस्तरपणे मांडण्याची आपण संधी द्यावी आणि शासनाने याची कडक दखल घेऊन संबंधित अधिकाऱ्यांवरती कडक कारवाई करून मला लक्षवेधीमध्ये बोलायला द्यावं. याच्यावर सदस्यांनी मांडलेला मुद्दा गंभीर आहे. माझ्याकडे आता माहिती नाही, पण तात्काळ माहिती घेतली जाईल. अशा प्रकारे जर घडलं असेल तर त्यांच्यावर कारवाई केली जाईल आणि जर त्यांनी त्या ठिकाणी बलात्काराचा गुन्हा असेल तर बडतर्फ देखील केलं जाईल. बस झालं ना. आता सुनील प्रभूजी. आता संपूर्ण माहिती घेऊन कारवाई करतील सांगितलं. सुनील प्रभूजी चला. अध्यक्ष महोदय, सरकारने 2011 पर्यंतच्या झोपडपट्ट्यांना वास्तव्याचा अधिकार देण्याचा निर्णय घेतला आणि त्यानंतर प्रकल्पामध्ये जी बाधित घरं होती किंवा SRA बाधित घरं होती त्यांना सशुल्क पैसे भरून त्यांना घरं देण्याबाबतचा निर्णय देखील घेतला. परंतु आज SRAने त्या ठिकाणी स्वतःची पॉलिसी केली, परंतु मुंबई महानगरपालिकेमध्ये नाला वाइंडिंग किंवा प्रकल्पामध्ये रस्त्यामध्ये येणाऱ्या घरांना 2011च्या सशुल्कतेबद्दल अद्यापर्यंत पॉलिसी ठरलेली नाहीये. अधिकारी त्या ठिकाणी बोलत नाहीयेत. आणि अध्यक्ष महोदय, मला आज या ठिकाणी मुद्दा उपस्थित करण्याचं कारण एवढंच आहे की एक ठराविक लिमिटमध्ये मुंबई महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी ही पॉलिसी केली तर माझ्याकडे पोयसर नदीतील जवळजवळ 8 लोक त्या ठिकाणी स्थलांतरित होणं गरजेचं आहे आणि नाहीतर पूर परिस्थितीमुळे त्यांची घरं बुडतील. म्हणून याबाबत तात्काळ निर्णय सरकारने घ्यावा. बोला. बोला. अध्यक्ष महोदय, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून सभागृहाचे मी या ठिकाणी लक्ष वेधू इच्छितो. माझ्या नांदेड जिल्ह्यातील देगलूर व बिलोली या 2 तालुक्यामध्ये हरणांचा सुसवट झाल्यामुळे शेतकऱ्यांचे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. एकीकडे उशिरा सुरू झालेला हा पाऊस व शेतकऱ्याचे त्यामुळे झालेले मोठे नुकसान, आता वन्यजीवांकडून शेतीचे नुकसान या ठिकाणी होत आहे. याकरिता शासनाने त्वरित पंचनामे करून या शेतकऱ्यांना नुकसान झालेले जे आहेत त्यांना त्वरित नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मी या ठिकाणी सभागृहाच्या माझ्या मंत्री महोदयांना विनंती करतो. धन्यवाद. बेडग तालुका मिरज जिल्हा सांगली येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाची जी कमान होती, स्वागत कमान, ती तिथल्या ग्रामपंचायतीनं दिनांक 16 जून 2023 ला जमीनदोस्त केली. प्रथम ग्रामपंचायतीने त्याला मान्यता दिली होती बांधण्याची
परवानगी दिली आणि आता बांधकाम बेकायदेशीर आहे म्हणून पाडली. अध्यक्ष महोदय, हे कोण्या भावनेतून झाला आम्ही इथं बोलणार नाही, परंतु त्या संदर्भात तिथली आंबेडकरी जनता ही विधान भवनावर या पावसात भर पावसात आपली लेकरं बाळं आपलं सामान घेऊन मोर्चा काढण्यासाठी निघालेली आहे. मी या निमित्तानं एवढीच विनंती करू, कारण जवळपास 150 कुटुंब हे रस्त्यानं आता सध्या आहेत. म्हणून माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना मी विनंती करेन की या संदर्भित ग्रामपंचायतवर काय कारवाई करणार आणि ती कमान जी आहे ती कमान स्वागतपूर्वक आता पुढे जाऊ समारंभपूर्वक बांधून देणार का? लक्षवेधीनंतर अध्यक्ष महोदय, उर्वरित लक्षवेधीनंतर समारंभपूर्वक आणि त्या कुटुंबात अध्यक्ष महोदय ते कुटुंब 150 कुटुंब ज्या ठिकाणी आता आहेत तेथून सरकारकडून आश्वासन देऊन ते वापस आपल्या गावी पाठवणार का, याचं आदरणीय उपमुख्यमंत्री महोदयाने निवेदन द्यावं. अध्यक्ष महोदय, नांदगावपेठ MIDC मध्ये CETP प्लांट आहे आणि SMS कंपनी तो प्लांट त्या ठिकाणी चालवते आहे. बुटीबोरीमध्ये पण CETP प्लांट आहे आणि ती SMS कंपनी चालवते आहेत. पण बुटीबोरीची कॅपॅसिटी आणि नांदगावपेठ MIDC ची कॅपॅसिटी अतिशय कमी आहे. अध्यक्ष महोदय, CETP प्लांट व्यवस्थित न चालवल्यामुळे नांदगावपेठ गावामध्ये त्या ठिकाणी विहिरीला सुद्धा प्रदूषित पाणी जात आहे आणि तिथली जनावरं मरतायत, तिथल्या मासोळ्या गेलेल्या आहेत, साप मेलेले आहेत. खूप परिस्थिती गंभीर आहे. अध्यक्ष महोदय, आमचे पालकमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, उपमुख्यमंत्री आहेत. माझी आपल्या मार्फत त्यांना विनंती आहे की नांदगावपेठ MIDCचा प्लांट तुम्ही आमची कॅपॅसिटी वाढवून ते प्रदूषित जे आहेत ते त्या ठिकाणी थांबवून आमची कॅपॅसिटी वाढवून देणार आहात का? विश्वजित कदम. उत्तर देत होते ना, देऊन द्या साहेब. हे लक्ष घातलं जाईल. अध्यक्ष महोदय, गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाळा चांगल्या पद्धतीने होत आहे, परंतु सांगली जिल्ह्याची पावसाची परिस्थिती अत्यंत बिकट झालेली आहे. सांगली जिल्ह्यातले जे दुष्काळी तालुके आहेत त्या दुष्काळी तालुक्यांमध्ये सरासरी गेल्या वर्षांच्या तुलनेमध्ये अत्यंत कमी पाऊस पडत आहे आणि ह्या बाबतीमध्ये पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांना सूचना देऊन गेल्या आठवड्यात मी लेखी पत्र दिलेलं आहे, सूचना दिलेल्या आहे, जिल्हाधिकारी महोदयांना सुद्धा कानावर घातलेलं आहे की आमच्याकडे जे ताकदीच्या योजना आहेत. अध्यक्ष महोदय, महत्वाचा विषय हा, या बाबतीतल्या पाणी सोडण्याच्या बाबतीत जे आवर्तन आहे त्या बाबतीत तातडीने सूचना या उपमुख्यमंत्री महोदयांनी पाटबंधारे विभागाला दिल्या पाहिजे. तिथं आज पिकांची अवस्था अत्यंत बिकट झालेली आहे. पालकमंत्र्यांनी त्यात लक्ष घालावं अशी त्यांना नम्र विनंती आहे. ऊसा शेतकऱ्यांची वाळा लागलेली आहे, त्या ठिकाणी आजपासून चांगला पाऊस पडतोय, परंतु ह्या पाण्याच्या आवर्तन बाबतीत ताकारी टेंबू म्हैसाळचं पाणी सोडावं त्या सूचना द्याव्यात. धन्यवाद. पाटीलजी. सन्मान्य गृहमंत्र्यांचं आणि कृषी मंत्र्यांचं लक्ष एका गोष्टीकडे वेधू इच्छितो. माझा जो मतदारसंघ आहे धुळे तालुका, त्याच्यामध्ये आता जवळपास बहुसंख्य शेतकऱ्यांची पिकं जी आहेत ती आता उद्ध्वस्त व्हायला लागली आहेत, कारण की जी रासायनिक खतं वापरली गेली ती सगळ्या बोगस निघालेली आहेत. मागे एक 17 जुलैला एक धाड पडली होती. MIDCच्या जवळ एक शेड उभं केलं गेलं होतं आणि त्या शेडमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये रासायनिक खतं आणि कीटकनाशकं त्या ठिकाणी स्टोअर केली गेली होती. सर्व बोगस होती, विना परवाना होती. आता आमचं म्हणणं असं आहे की जे बहुसंख्य शेतकऱ्यांना याचं नुकसान होतंय, हे बियाणं नेमकं कोणत्या कोणत्या शेतापर्यंत पोहोचलं, विकलं गेलं, याचा कुठेतरी पंचनामा केला गेला पाहिजे आणि तो पंचनामा केल्यानंतर त्या लोकांवरती कारवाई करून ज्या शेतकऱ्यांचं या ठिकाणी फार मोठं नुकसान झालं त्या शेतकऱ्यांना तात्काळ त्या ठिकाणी मदत त्या ठिकाणी दिली गेली पाहिजे. सन्मान्य कृषी मंत्र्यांनी याच्यावरती जर काही शब्द दिला, सन्मान्य धनंजय मुंडे साहेबांनी जर याच्यावरती लक्ष घेतलं, बोगस बियाण्यामुळे शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान झालं. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघात, माझ्या मलकापूर मतदारसंघात कालपासनं अतिवृष्टी सुरू आहे. अचानक जास्त पाऊस पडल्यामुळे मलकापूर व नांदुरा तालुक्यातील अनेक गावांचा संपर्क तुटलेला आहे. अनेक गावांमध्ये पाणी घुसलेलं आहे. अध्यक्ष महोदय, 3 लोक मरणसुद्धा पावलेली आहे, गुरंढोरं वाहून गेलेली आहे. याचं मूळ कारण रेल्वेची कामं सुरू आहेत आणि नॅशनल हायवेचे कामं सुरू आहेत. त्यांनी वेळेत कामं न केल्यामुळे हे पाणी आपल्या गावांमध्ये आणि वस्त्यांमध्ये शिरत आहे. मी आपल्या मार्फत शासनाला विनंती करतो की शासकीय यंत्रणांना ताबडतोब निर्देश देऊन पुरामध्ये अडकलेल्या लोकांना बाहेर काढण्याबाबत सांगावे.
तसेच शेत जमिनीचा सर्वे करून त्यांना तातडीने मदत करण्यात यावी ही माझी आपल्यामार्फत विनंती आहे. अध्यक्ष महोदय, मेरे मतदार संघ वांद्रे पूर्व में कई दिनों से जो बैराम नगर है उसमें लोगों को अपने घर छोड़कर जाना पड़ रहा है, क्योंकि इतनी बारिश होने के बाद पूरा पानी उनके घरों पे चले गया और गली की गली खाली होती जा रही है। और बीएमसी A30 वार्ड के जो SWM है उसके द्वारा जो दस्तक बस्ती है 1000 लोगों के ऊपर एक इंसान कर्मचारी होना चाहिए, तो वैसे 260 लोग होने चाहिए वांद्रे पूर्व में, मगर इसमें 10 लोग भी नहीं काम करते हैं। इसीलिए बरसात का पानी घरों में चले गया है और लोगों को रहने के लिए हो रहा नहीं है और वो लोग घर छोड़ के चले गए। पिछले 5-6 दिनों से आंदोलन भी हो रहा है, इस पे सख्त से सख्त कार्रवाई होनी चाहिए। अध्यक्ष महोदय, काली हा विषय घेतला होता, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनाही मी भेटलो होतो। तलाठी भरती आता चालू आहे आणि एरर येत असल्यामुळे काल शेवटचा दिवस होता, अनेक लोकांना नोंदणी तिथं करता आली नाही। आम्ही विनंती केली होती मुलांच्या वतीने की 15-20 दिवस जर तुम्ही ती तारीख वाढू शकला तर तिथं असणाऱ्या युवांना, ते लाखो लोक आहेत, देवेंद्र साहेब आपण याच्यामध्ये लक्ष घालून तर ते तारीख काल जी संपली ती 15 दिवसाने आपण वाढवावी अशी विनंती मुलांच्या वतीने करतो। असलम शेखजी. महोदय, या संदर्भात माननीय महसूल मंत्र्यांना विनंती केली आहे, एकदा ती तारीख वाढवलेली आहे, पुन्हा एकदा वाढवण्याची विनंती केली आहे महसूल मंत्र्यांना। अध्यक्ष महोदय, मुंबईमध्ये अधिवेशन चालू आहे आणि गेल्या 8 दिवसांमध्ये रुग्णाची संख्या मुंबईमध्ये 3 पटांनी वाढलेली आहे। डेंग्यूचे केसेस, मलेरियाचे केसेस, गॅस्ट्रोचे केसेस, टायफॉइडचे केसेस 3 पटीने वाढलेली। म्हणजे आपण मी जे संख्या आपल्याला दाखवायला गेलं तर 156 ची जे संख्या होती ते 800 पर्यंत गेलेली आहेत। हे फक्त डेंग्यूचे गेलेले आहेत। दरवर्षी आपण अधिवेशन मुंबईमध्येच करतोय, पावसाला आला की आपल्या यंत्रणा जे असते महानगरपालिकाचे ते सगळे कामाला लागतात। दरवर्षी केसेस कट झाल्यापेक्षा दुप्पट तिप्पट वाढत चालले, याच्यावरती शासनाने लक्ष दिलं पाहिजे। चला, राजेश पवारजी. अध्यक्ष महोदय, माझ्या नायगाव मतदारसंघामध्ये हरण, रोही आणि इतर वन्य प्राण्यांचा फार बसा, मोठा वर्षातरी त्रास- बसा, तुमचा झाला होता त्यांचा एक, असं कसं चालणार? अध्यक्ष महोदय, माझ्या नायगाव मतदारसंघामध्ये हरण, रोही आणि इतर वन्य प्राण्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये त्रास असून या ठिकाणी सन्माननीय वनमंत्री महोदय या ठिकाणी सभागृहामध्ये उपस्थित आहेत। ह्या शासनातर्फे जी मदत दिली जाते ती अत्यंत तुटपुंजी असून त्यासाठी जी कसरत शेतकऱ्यांना करावी लागते, पंचनामा वगैरे करण्याची मागणी, ती अत्यंत म्हणजे त्रासदायक असून माझी सन्माननीय वनमंत्र्यांना या ठिकाणी विनंती आहे की आपण या ठिकाणी शेतकऱ्यांना देण्यात येणारी मदतीची रक्कम वाढवावी आणि त्याचप्रमाणे हा त्रास कायमचा जर बंद करण्याचं काही जर उपाययोजना जर करता आल्या त्यासाठी प्रयत्न करावेत। धन्यवाद। अध्यक्ष महोदय, माझा गडचिरोली जिल्ह्यामध्ये कालपासून 24 तास खूप मोठा पाऊस पडत आहे आणि आमचं गडचिरोली जिल्ह्यामध्ये दरवर्षी गोसीखुर्दचं पाणी या ठिकाणी त्या वैनगंगाच्या नदीवर येतं, म्हणून गडचिरोली जिल्ह्यामध्ये पूर्णपणे हाहाकार माजलेला आहे। शेतकऱ्यामध्ये इकडे तिकडे जाणं, गडचिरोली टू आलापल्ली टू भामरागड रस्ता बंद आहे, गडचिरोली टू चामोर्शी रस्ता बंद आहे आणि हे संपूर्ण गडचिरोलीचं कनेक्टिव्हिटी संपूर्ण गडचिरोली जिल्ह्यामध्ये बंद आहे। माझी विनंती आहे की गडचिरोली जिल्ह्याचा हा शेतकरी वरच्या निसर्गावर अवलंबून असतं, खूप साऱ्या पर्याचं नुकसान, शेतीचं नुकसान झालेलं आहे, याची पूर्ण नुकसान भरपाई देण्यात यावी आणि शेतकरी। अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघात आणि बुलढाणा जिल्ह्यात आपण पाहिलं असेल तर दुबार पेरणीचं संकट आल्याचं निदर्शनास येते आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांना दुबार पेरणी करावी लागते आहे आणि सोबतच आता या गेल्या काही दिवसामध्ये जो पाऊस पडला त्यामध्ये कपाशीवर लाल्या रोग आल्याचंही निदर्शनास आलं आहे। तरी शासनाने याच्यावर लगेच पंचनामे करण्याचे आदेश द्यावे व दुबार पेरणीचे संकट असलेल्या शेतकऱ्यांना मदत करावी। भारतीताई लवेकर. अध्यक्ष महोदय, अतिशय गंभीर विषय आहे हा, कारण की आपण बघतो की खाजगी आणि सरकारी जे महाविद्यालय आहेत, खास करून मुंबईमधलं सांगते मी, त्या ठिकाणी ज्या ऍडमिशन्स होतात त्या अनेकदा उशिरा होतात, परंतु जी वसतिगृह आहेत त्या वसतिगृहांमधले जे फॉर्म्स असतात प्रवेशाचे ते साधारणपणे जूनमध्ये निघतात, ऑनलाईन निघतात आणि मग ज्यांना उशिरा प्रवेश मिळतो, खास करून मुलींना या ठिकाणी खूप त्रास होतो आहे। आता सावित्रीबाई फुले जे आपलं वसतिगृह होतं त्यातल्या मुलींना आपण तेलंग मेमोरियल
गर्ल्स हॉस्टेलमध्ये शिफ्ट केलंय, परंतु अशा अनेक मुली आहेत की त्या मेमोरियल गर्ल्स हॉस्टेलमध्ये तात्पुरत्या राहत आहेत, पण त्यांना फॉर्म्स अवेलेबल नसल्यामुळे त्यांना ऍडमिशन मिळत नाहीये. माझी खास करून देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे की या बाहेरगावून आलेल्या मुली आहेत, त्यांना उशिरा प्रवेश मिळालेला आहे, सरकारी कॉलेजेस आहेत, परंतु या तेलंगमध्ये जर आपण ऍडमिशनसाठी सुविधा उपलब्ध करून दिली या मुलींना तर खूप सोयीचं होईल. उर्वरित त्या संदर्भात सूचना देण्यात येतील. योगेश सागरजींची शेवटचा पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन, त्यानंतर सगळ्या पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आपण लक्षवेधी नंतर घेऊ. महोदय, मी आपला आभारी आहे. मी अतिशय महत्वाच्या बाबीमध्ये अध्यक्ष महोदय सरकारला विनंती करणार आहे आपल्या माध्यमातून. अध्यक्ष महोदय, कोविडच्या महामारीमध्ये ज्या पाल्यांनी आपले पालक गमावलेत अशा पालकांना अध्यक्ष महोदय शिक्षणाचा अधिकाराखाली ज्या ज्या शैक्षणिक संस्थांनी धर्मादाय आयुक्ताकडे आपली संस्था रजिस्टर्ड केली असेल किंवा महानगरपालिकेचा कुठल्याही प्रकारचा बेनिफिट घेत असतील किंवा अध्यक्ष महोदय विकास नियंत्रण नियमावलीचा फायदा घेऊन शाळेची FSI वापरली असेल, कुठल्याही बोर्डची ती शाळा असेल, महाराष्ट्राची असेल, IB असेल, CBSE असेल, दुसऱ्या कुठल्याही बोर्डची शाळा असेल, त्या अध्यक्ष महोदय त्या पाल्या ज्यांचे पालक कोविडमध्ये वारलेत अशा पाल्यांना किंवा अशा विद्यार्थ्यांना 10वी पर्यंत मोफत शिक्षण त्या शाळेने दिलं पाहिजे असा आदेश सरकारने निर्गमित करावा अशी मागणी अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून. उपमुख्यमंत्री महोदय, आपल्याला बिल इंट्रोड्यूस. शासकीय विधेयक पुरस्थापनार्थ सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 24 महाराष्ट्र वस्तू व सेवा कर सुधारणा विधेयक 2023. अध्यक्ष महोदय, सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 24 महाराष्ट्र वस्तू व सेवा कर सुधारणा विधेयक 2023 मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी. प्रस्ताव असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 24 महाराष्ट्र वस्तू व सेवा कर सुधारणा विधेयक 2023 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 24 महाराष्ट्र वस्तू व सेवा कर सुधारणा विधेयक 2023 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील तरी होय म्हणावे, प्रतिकूल असतील तरी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 24 महाराष्ट्र वस्तू व सेवा कर सुधारणा विधेयक 2023 मांडतो. सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 24 महाराष्ट्र वस्तू व सेवा कर सुधारणा विधेयक 2023 मांडण्यात आले. अशी आहे की वरच्या सभागृहामध्ये मला मराठवाडा मुक्ती संग्रामाचा हे मांडायचं आहे. आज 2 लक्षवेधी आहेत, त्यातले 4 नंबरची जी लक्षवेधी आहे मी माननीय सदस्यांनी विनंती केली आणि आपल्यालाही विनंती केली आहे. व्याप्ती मोठी असल्यामुळे त्याला आपण अल्पकालीन चर्चेमध्ये हे करावं आणि उद्या किंवा परवा जे बिझनेस पण आपण ती लावावी, कारण त्याला उत्तरही सविस्तर द्यावं लागेल आणि चर्चा त्याच्यावर मोठी होईल. त्यामुळे नाही, त्यात 2 गोष्टी आहेत. एक तर नाही, त्याचं उत्तरही बरोबर आलेलं नाही. मी ते उत्तरही अतिशय तोकडं उत्तर आलेलं आहे, ते उत्तरही बरोबर नाही नाही मी विनंती केली आहे आणि मला वरच्या सभागृहामध्ये हा मराठवाडा मुक्तीसंग्रामाचा प्रस्ताव मांडायचा आहे. त्यामुळे 5 नंबरची लक्षवेधी आपण करून मला. ठीक आहे, लक्षवेधी क्रमांक 5 मध्ये माझी एकच विनंती आहे. उपमुख्यमंत्री अल्पकालीन चर्चेमध्ये होतं काही प्रश्न तर होत नाहीत. प्रश्न उरले तर ज्यांनी मांडलेल्या त्याला उत्तरही देऊ, त्याला काय अडचण आहे. अल्पकालीन चर्चा कधी जाते मग काही येतच नाही. या आठवड्यात घेऊ. हा प्रश्न एवढा मोठा आणि व्यापक आहे की अल्पकालीन चर्चा ही आणि आज लक्षवेधी. आमची विनंती होती की सन्माननीय गृहमंत्री महोदयांनी वर जाऊन मराठवाड्याचा प्रस्ताव मांडून खाली आल्यानंतर त्यांना जे सोयीचं वाटेल, हा प्रश्नाचे एक 4-6 प्रश्न महत्वाचे आहेत, त्याची आज उत्तर देऊन पुढच्या 2-3 दिवसात अल्पकालीन चर्चेत त्याला कन्वर्ट नंतर करता येईल. हा प्रश्न एवढा गंभीर आहे. महोदय 5 नंबर करा, मग मी वर जातो, वरचं कामकाज संपलं की पुन्हा खाली येतो. ठीक आहे. नाही ठीक आहे, मला वाटतं 4 होणार नाही, 4 होणार नाही. मला वाटतं आपण आता पुढे जाऊया. लक्षवेधी क्रमांक 5 लक्षवेधी क्रमांक 5 वितरित केल्याप्रमाणे. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मैं बहुत ही इम्पोर्टेंट इशू पर मैं आज जो है लक्षवेधी लाया हूं.
अध्यक्ष महोदय, एक आफ्ताब पूना वाला था जिसने एक बड़ा गलत कांड किया, एक लड़की को काट के फ्रिज में डाला। पूरे देश में मुसलमानों के खिलाफ आफत शुरू हो गई। और अध्यक्ष महोदय, मेरे महाराष्ट्र में मैक्सिमम जिले के अंदर सकल हिंदू समाज आक्रोश रैली निकलने लगी और उस रैली में मुसलमानों को इतना अपमानित किया गया कि मुसलमान से बड़ा देशद्रोही कोई हो ही नहीं सकता। जब गुलिस्तान को खून की जरूरत पड़ी, सबसे पहले गर्दन हमारी कटी। अब ये कहते हैं हमसे, ये अहले चमन, ये हमारा चमन है, तुम्हारा नहीं। अध्यक्ष महोदय, ये किस्सा है 29 मार्च की शाम को 5 बजे 3 लोग मोटरसाइकिल पर आए राम मंदिर के पास औरंगाबाद में। अध्यक्ष महोदय, क्या नारा लगाया वहां पर उन्होंने? मुझे जो जवाब दिया गया बिल्कुल गलत जवाब दिया गया अध्यक्ष महोदय, दिशा भूल की गई है। अध्यक्ष, वहां नारा लगाया कि इस देश में रहना है तो वंदे मातरम पढ़ना पड़ेगा। अध्यक्ष महोदय, वंदे मातरम हम नहीं पढ़ सकते इसलिए कि हम एक अल्लाह को मानते हैं। हम दुनिया में किसी के आगे सर नहीं झुका सकते। ये हमारा मां के सामने भी सर नहीं झुकाते हम दुनिया में किसी के सामने। अध्यक्ष महोदय, हमारा मजहब अलाउ नहीं करता। नहीं, एक मिनिट, बसा। सन्मान्य सदस्य अबू आसिम आझमी साहेब, आपण लक्षवेधीच्या स्कोपच्या बाहेर जाऊन बोलू नकात। आपण लक्षवेधीच्या स्कोपच्या बाहेर जाऊन बोलू नकात। आपण लक्षवेधीच्या स्कोप वरतीच बोला। बसा, बसून घ्या तुम्ही पहिली, बसून घ्या पहिली बसून घ्या। बसून घ्या, खाली बसून घ्या। बोला आझमी साहेब, बोला तुम्ही। आझमी साहेब बोला, मी ऐकतोय, बोला। महोदय, वहां नारा लगाया गया, मैं आपसे संगठन चाहता हूं। अध्यक्ष महोदय, वहां नारा लगाया गया कि इस देश में रहना है तो वंदे मातरम पढ़ना पड़ेगा। अध्यक्ष, माहौल खराब हो गया। अध्यक्ष महोदय, पुलिस आई, पुलिस ने दोनों ग्रुप को हटाया। अध्यक्ष महोदय, पुलिस ने दोनों ग्रुप को हटाया। रात में अध्यक्ष महोदय, रात में फिर दोबारा फिर वो लोग आए वहां पर 15-20 लोग और फिर नारेबाजी करने लगे। अध्यक्ष महोदय, दोनों तरफ के लोग जमा हुए। जागेवर बसा, दोनों तरफ के लोग जमा हुए। जागेवर बसा और ये डिमांड क्या? जागेवर बसा, कार्रवाई करो इनके ऊपर। कार्रवाई नहीं, जागेवर बसा। और जो लोग वहां चिल्ला रहे थे उनको सभागृहाची बैठक 10 मिनिटांसाठी स्थगित केली जात आहे।
असंच वंदे मातरम आमचं राष्ट्रगान आहे. त्याशिवाय आपण या सभागृहाला सुरुवात करत नाही. या सभागृहामध्ये आपण वंदे मातरम आणि जनगण मन म्हणतो. त्यामुळे मला असं वाटतं की अशा प्रकारची भावना योग्य नाही आहे. बाकी आपल्याला जे मुद्दे मांडायचे असेल ते आपण जरूर मांडावे. ठीक आहे, तपासून निर्णय घेतो, तपासून निर्णय घेतो. बोला अध्यक्ष महोदय. अध्यक्ष मैं रात को फिर दोबारा रात को 30 लोग उधर आए और फिर झगड़ा शुरू हुआ. अध्यक्ष महोदय, जिस ऑफिसर ने वहां पे एफआईआर दिया है, उन्होंने एफआईआर में लिखा है कि 250 लोग दोनों तरफ मौजूद थे. मैं मानता हूं कि रिएक्शन में लोगों ने गाड़ियां जलाई, उन पे केस होना ही चाहिए, इसमें कोई शक नहीं है. परंतु 250 लोग दोनों तरफ जमा हैं और गिरफ्तारियां सिर्फ एक तरफ की हुई है. अध्यक्ष में जब गोली चली है ना, तो एक मुनीरुद्दीन नाम का आदमी जो अपने घर के कंपाउंड में था और बाहर से शटर बंद था, वहां एक आदमी अपने 5 महीने का बच्चा भी लेके खड़ा था. और ऑफिसर ने कहा कि मैंने जो है ना, जो गोली चलाई नीलिंग पोजीशन में चलाई. बिल्कुल झूठ बोला है. नीलिंग पोजीशन में गोली चलाएगा तो सामने डिवाइडर है, डिवाइडर पे गोली लगती. उसको गोली अंदर लगी है, उसके अंदर. और सर ऑफिसर, वहां उस वक्त लाइट भी नहीं थी, लाइट भी पूरी ऑफ हो गई थी. और ऑफिसर कहता मैंने उसमें से 20-25 लोगों को पहचाना और मुनीरुद्दीन भी उसमें था. मुनीरुद्दीन तो अंदर था. और मैंने आपको क्लिपिंग है, मेरे पास है, क्या है, मैं क्लिपिंग लाया हूं, पूरी क्लिपिंग है इसका. बिल्कुल झूठ बोला गया है और जवाब में भी झूठ है. मुनीरुद्दीन अंदर था और उसको गोली लगी, मर गया. अकेला आदमी का काम वो था, अपने परिवार को चलाने वाला था. अध्यक्ष महोदय, इसमें बिल्कुल गलत तरीके से दिखाया गया है. और ये जो हो रहा है रोजाना ना, देखिए हेट स्पीच पे कहीं रोक लगना चाहिए. सुप्रीम कोर्ट ने कहा सर, अफसोस के साथ कहना पड़ता है कि सरकार ने ऐसे अल्फाज को यूज किया कि नपुंसक हो गए, कार्रवाई नहीं करती. ये सुप्रीम कोर्ट का कहना है. अध्यक्ष महोदय, क्या हो रहा है रोजाना? अभी यही हुआ वहां पे. कल क्या हुआ सर, ये जलगांव के अंदर अल्डोल में कलेक्टर ने मस्जिद 300 साल पुरानी मस्जिद बंद कर दिया. और वहां गए जब लोग बात करने ट्रस्टी, तो उन्होंने बुला के पुलिस से धक्के मार के बाहर निकाल दिया और उस पर स्टे ला दिया कि उसमें नमाज नहीं होगी. और कल कोर्ट ने उसको ऑर्डर दे दिया कि मस्जिद खोलो, नमाज पढ़ो.